प्रीतीताई, सुधीर, जयेश, प्लीज बिकॉज आपण निखिल मेश्राम सर आणि अनिता मॅडम, आयुक्त निखिल मेश्राम सर, IRS ऑफिसर इथे आलेले आहेत. सरांचे अगदी जवळचे सहकारी, सरांची सावली आम्ही त्यांना म्हणतो, प्रत्येक कार्यात त्यांच्या सोबत असतात. आणि अनिता मेश्राम मॅडम जर असतील इथे, आपणही इथे यायचंय. सर्व भिक्खू संघांना विनंती, आपण कृपया इथे यायचंय. आणि बुद्धम शरणम गच्छामीच्या या संगीतामध्ये विजय जाधव साहेब, बुद्धम शरणम गच्छामीच्या त्या स्वर कंटिन्युअस चालू राहू द्या. संपूर्ण कार्यक्रम म्हणजे आत्ताचा जो चिवरदानाचा आहे. विजय जाधवजी, बुद्धम शरणम गच्छामीची ट्यून चालू करा. सर्व भिक्खू संघाला आदराने मंचावर घेऊन यायचंय. बसायचं आहे. सर्वात ज्येष्ठ बंतेजी जे आहेत ते पाठीमागे बसतील. महाथेरो बंतेजी जे आहेत ते पाठीमागे बसतील. ज्येष्ठ आहेत, पण जर काही त्रास असेल तर आपण पुढे बसू शकता. सुपर कोऑर्डिनेटरला विनंती, त्यांना भिक्खू संघ त्यांनी सहकार्य करायचं आहे बसण्यासाठी. फक्त 25 चेअर ठेवलेल्या आहेत, तर जास्त टप्प्यामध्ये चिवरदानाचा बाकी भिक्खू संघाला बोलवणार आहोत. आपण या विचारण्याच्या फक्त महिलांनी
नुसार संघाला चिवराचं दान होतो आहे। संघनायक इथे उपस्थित आहेत। निश्चितच ही संघदानाची चिवर भिक्षु संघाला अर्पण करण्याची जी गाथा आहे ती गाथा या ठिकाणी आमचे पूजनीय भंतेजी आपल्याला सगळ्यांना ते बोलायला लावतील। त्या पद्धतीने आपण बोलायचं आहे। प्रथम भंतेजी बोलतील आणि आपण ज्यांच्या ज्यांच्या हातामध्ये चिवर आहे त्यांनी आपण सगळ्यांनीच बोलायचं। नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्सा नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्सा नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्सा। कुठल्याही कार्यक्रमाला सुरुवात करताना सर्वप्रथम त्रिशरण पंचशील घेतल्यानंतर दानाचं महत्व आहे। जोपर्यंत त्रिशरण पंचशील नाही तोपर्यंत तुमच्या दानाचं महत्व त्यामागं विषेद होणार नाही। मी सर्वप्रथम म्हणेल त्यामागून आपण म्हणावं। म्हणा चिंदा नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्सा म्हणा। बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि द्वितीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयम्पि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयम्पि संघं शरणं गच्छामि द्वितीयम्पि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयम्पि संघं शरणं गच्छामि तृतीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि तृतीयम्पि धम्मं शरणं गच्छामि तृतीयम्पि संघं शरणं गच्छामि
शरणं शरणागमनं संपूर्णं पानातिपाता वीरमणि शिक्षापदं समादयामि अधिन्नादाना वीरमणि शिक्षापदं समादयामि कामेशमिच्छाचारा वीरमणि शिक्षापदं समादयामि मुसावादा वीरमणि शिक्षापदं समादयामि सुरामेरया मज्जपमादठाना वीरमणि शिक्षापदं समादयामि शरणेन सह पंचशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कृत्वा अपमादेन संपादित चिंदा साधु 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 मित्र हो मित्रत्वाची अभिवृद्धी करणे हा तुमचा स्वभाव या देशाच्या संस्कृतीचा आहे। या देशातून बुद्ध बाहेर गेलेला आहे। या देशाची संस्कृती पूर्वज जिवंत ठेवण्यासाठी परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दान दिलेलं आहे। या दानाचं महत्त्व जाणून जे लोक दानमय पुण्य करतात, शीलमय पुण्य करतात, भावनामय पुण्य करतात, त्यांच्या आयुष्य वर्ण सुख आणि बलाची प्राप्ती होते। म्हणून तुम्ही जे काही संकल्पाना दान देताय ते भिक्खू संघाला देताय, वैयक्तिक नाही देत। तुम्ही भिक्खू संघाचं दान अति महत्वाचं दान आहे। आता या दानामध्ये जे तुम्ही उत्साहित आहात त्या उत्साहानं तुमच्या मनातील भावना दुगुणित वाढो आणि त्या प्रसन्नेनं ते बुद्धाला अर्पित हो। हे संघाचं शास्त्राप्रमाणे मी म्हणतो तसं म्हणा आता। अनइमां चेवरां भिक्खु संघासदेम पूजेम द्वितीयंपि इमां चेवरां भिक्खु संघासदेम पूजेम तृतीयंपि इमां चेवरां भिक्खु संघासदेम पूजेम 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 इदं मे पुयं आसवक्षया वहं वोतो इदं मे पुयं निब्बानस्य पच्चय होतो इदं मे पुयं सब्बे देवा सब्बे सत्ता सब्बे भूता अनुमोदंतु भन्ते। आम्ही दिलेल्या चिवराचा आपण स्वीकार करावा। दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा आम्ही दिलेल्या चिवराला आपण स्वीकार करावा। ठेवा वर चिवर द्या सर्वांच्या समोर। धन्यवाद। सबितिओ विभजन्तो सब्बरोगो विनाशतो माते भवतन्तराय सुखी दीर्घायुको भव
अभिवादनशीलिस नित्यं वड्डापचायो चत्तारो धम्मा वड्डन्ति आयुवनो सुखं बलं आयु आरोग्य संपत्ति सग संपत्ति में वच्चा ततो निब्बान संपत्ति इमिनाति समिज्जितु। साधू धन्यवाद धन्यवाद। ठीक आहे, चिवर यानंतर मी आदरणीय उपासकांना विनंती करतो आपण खाली जायचंय। मी भिक्खू संघाला विनंती करतो की आपण खाली बसायचंय आणि काही भिक्खू संघ जे राहिलेत त्यांनी नंतर वर येतील। सर्वांना सन्मानाने आपण सर्व भिक्खू संघाला खाली घेऊन जायचंय। सर्व उपासकांना विनंती आहे की आपण खाली जायचंय आणि त्यानंतर जे पुढचं चिवरदान आहेत त्यांनी रांगेमध्ये तिथे उभं राहायचंय। सुपर कोऑर्डिनेटरला विनंती आहे की राहिलेले सर्व भिक्खू संघांना आपण इकडे बसायचंय, लगेच घेऊन यायचंय। आपल्याला थोडासा उशीर होतोय म्हणून हा कार्यक्रम पुढच्या वेळेस आपण पुढच्या भिक्खू संघाला फक्त दान करणार आहोत, आपण विधी पूर्ण करणार नाही, कारण हा विधी आपण केलेला आहे ऑलरेडी। त्यामुळे मी सुपर कोऑर्डिनेटर मंगलताई जरा खाली जाऊन बाकीचे भिक्खू संघ जे आहेत त्यांना कृपया वर घेऊन यायचे आपण। मी भिक्खू संघाला जे आमचे आदरणीय भिक्खू संघ दुसरे राहिलेले आहेत त्यांना कृपया विनंती करतो की आपण मंचावर यायचे। सुपर कोऑर्डिनेटर आपण कृपया भिक्खू संघाकडे जाऊन त्यांना वर घेऊन यायचे। सर्वांनी यायचंय, जेवढे भिक्खू संघ जो भिक्खू संघ चिवरदान के लिए पहले इसमें नहीं थे, हम रिक्वेस्ट करते हैं कि यू प्लीज कम ऑन डायस, मे यू प्लीज कम ऑन डायस, आप कृपया ऊपर आ जाइए। और शिवाजी मंदिरचे ट्रस्टी इथे स्वतः आलेले आहेत, त्यांनीही चिवरदान करण्याची विनंती केलेली आहे। आणि मला वाटतं निखिल मेश्राम सर इथे उपस्थित नव्हते, आता आले असतील तर कृपया निखिल मेश्राम सर ओके लवकर आपण यायचंय। आणि उपासकांनी दुसऱ्या बाजूने यायचं, भिक्खू संघाला या बाजूने येऊ द्या, उपासकांनी या लाईनवर बसायचं, इथे बसू द्या कारण मागे जरा बसायला अडचण होते। उपासकांनी सुरुवात करायची यायला, आपण गुडघे टेकून बसायचंय। आपण डोक्यावर चिवर ठेवून गुडघ्याने ज्यांना शक्य असेल त्यांनी गुडघ्यावर बसायचं, ज्यांना काही त्रास असेल त्यांनी शक्य नसेल बसणं त्यांनी खुर्चीवर बसू। जेवढे चिवरदान देणारी मंडळी आहेत त्यांनी कृपया यायचं। सर काय म्हणतात? सर्व उपासकांनी राहिलेल्या तुम्ही सांगा। सर्वांनी गुडघे टेकून बंतेजींच्या समोर बसायचं आहे। काही लोकांनी पाठीमागे उभं राहायचंय। अगदी थोड्याच वेळात अजान जयासारो बंतेजी इथे येणार आहेत, तर कॅमेरामॅनला विनंती आहे जर बंतेजी मधल्या रांगेतून आले तर थोड्या वेळासाठी आपल्याला कॅमेरा बाजूला करावा लागेल। चेअर पाहिजे, मी करतो। ज्यांना चेअरची गरज आहे, बसणं शक्य नाही, त्यांना कृपया सुपर कोऑर्डिनेटरला विनंती आहे 2 ते 3 चेअरची गरज आहे, कृपया आपण इथे चेअर उपलब्ध करून द्यावीत। त्यांना 15 मिनिटं लागतील।
एक पुढे एक पाठीमागे चेअर द्या. फक्त आपण बुद्धम शरणम गच्छामीची ट्यून लावूया आणि 1 मिनिटामध्येच हा कार्यक्रम नंतर. ये जो मेत्ता ग्लोबल फाउंडेशन जो है इसको इसलिए फॉर्म किया क्योंकि हम लोग ये चाहते थे कि जो हमारी जो नेक्स्ट जनरेशन है उनको एजुकेशन के मार्फत उनकी मदद करी जाए. तो हमने ये प्लान किया कि स्टूडेंट्स को इनवाइट करेंगे CS स्कॉलरशिप प्रोग्राम में. हमारा प्लान ये था कि हम लोग उनको फाइनेंशियल एड देंगे, एडहॉक एक्सपेंसेस देंगे और उनके साथ सबसे बड़ी बात कि उनको मेंटोरशिप देंगे. जो स्टूडेंट्स जो दूर दराज के जगह पे रहते हैं,
जहाँ पे एजुकेशन इतना अच्छा नहीं है, उनको हम लोग एक फॉर्मल सिस्टम के अंदर लाके मेहता ग्लोबल फाउंडेशन के नीचे उनकी मदद करके उनको उनकी जो अचीवमेंट है, एकेडमिक अचीवमेंट, उसको बढ़ाने का प्लान है। उसमें और एक इम्पॉर्टेंट फैक्टर ये है कि हम लोग मेंटोर्स को अपॉइंट कर रहे हैं। साथ में इसका मतलब ये होगा कि जो बच्चे जो उनको ये मेहता ग्लोबल फाउंडेशन के प्रोग्राम के साथ काम करेंगे, उनको मेंटोरशिप भी मिलेगी और जो मेंटोर्स होंगे वो उनके साथ क्लोजली काम करेंगे। और क्लोजली काम करने का मतलब ये है कि उनके साथ वो मिलेंगे, वीकली मीटिंग्स होंगी और वो अपना प्रोग्रेस रिपोर्ट बताएंगे कि क्या उन्होंने अचीव किया है और आगे कैसे प्लान होगा। इसके साथ जो हम जो प्लान कर रहे हैं उसमें ये भी इंक्लूडेड है कि जैसे ये जो इवेंट हो रहा है जहाँ पे फॉरेन कंट्री के पार्टिसिपेंट्स आ रहे हैं, वैसे हमारा प्लान ये भी है कि हमारे जो स्टूडेंट्स इस प्रोग्राम के नीचे होंगे उनको भी इंटरनेशनल एक्सपोजर मिलने की संभावना है। तो इन शॉर्ट ये हमारा प्लान है और हम लोग ये प्लान कर रहे हैं कि ये अगले 3 महीने में ये प्रोग्राम हम लोग लॉन्च करेंगे। अगर आप किसी को जानते हैं, हम लोग ये अनाउंस तो करने वाले हैं, बट इस कोर्स के अंदर अगर आप किसी को भी रिकमेंड करना चाहते हैं तो आप ज़रूर रीच आउट करिए और हम उन स्टूडेंट्स को भी इवैल्यूएट करेंगे इस प्रोग्राम के बेनिफिट्स पाने के लिए। तो ये था शॉर्ट इंट्रोडक्शन टू मेहता ग्लोबल फाउंडेशन। धन्यवाद। बहुत बहुत साधुवाद। आलोक जी बहुत कम बोलते हैं बट बहुत इंपॉर्टेंट बोलते हैं, काम ज़्यादा करते हैं और हमें ऐसे प्रेसिडेंट मिले हैं। वी आर सो फॉर्चुनेट, लाइक थैंक यू वेरी मच आलोक जी। और कुछ ही क्षणों में यहाँ पे जय सारो जी यहाँ पे पधार रहे हैं और जैसे कि आलोक जी ने बोला, हा जो ट्रस्ट मेहता ग्लोबल फाउंडेशन आहे त्याचे उद्दिष्ट, त्याच्यानंतर त्याचं कार्य याच्याबद्दल त्यांनी तुम्हाला सांगितलं। आपल्या समाजातली जी काही होतकरू तरुण मुलं आहेत त्यांना निवडून त्यांना चांगल्या प्रकारचं ट्रेनिंग द्यायचं आणि त्यांना समाजाच्या कामासाठी परत समाजामध्येच आणायचं असं उद्दिष्ट। त्याचप्रमाणे आपले आदरणीय जो भिक्खू संघ आहे त्यांना जास्तीत जास्त मान सन्मान देऊन, जसं बुद्धाच्या काळामध्ये चारिका चालायच्या, भिक्खूंचं सर्व समाज ऐकायचा आणि म्हणून समाजामध्ये शांतता होती, अगदी त्याच पद्धतीने आपण इथे हा मेहता ग्लोबल फाउंडेशन तर्फे हा एक विचार ठेवलेला आहे आणि पहिलाच इतका मोठा कार्यक्रम आपण घेतोय। आमच्या ट्रेजरर सोनालीताई जर इथे असतील तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनीही कृपया इथे मंचावर यायचं आहे आणि बोलायचं। सोनालीताई रामटेके जर इथे असतील तर त्यांनी यायचं आहे। काही क्षणामध्ये आदरणीय भिक्खू संघाचं इथे आगमन होणार आहे। त्यानंतर पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम होईल। आदरणीय भंतीजी यांनी जे विदाउट अँड विथिन हे पुस्तक लिहिलं आहे, याला जगभरातून खूप वाचक वर्ग लाभलेला आहे आणि बुद्धिझमचा आधार घेऊन मानवी जीवन सुखी कसं होऊ शकतं अतिशय सुंदर पद्धतीने इंग्रजीमध्ये त्यांनी सांगितलं आहे आणि त्याचा मराठी अनुवाद व्हावा असं डॉक्टर हर्षदीप कांबळे सरांनी ज्यावेळेस ते पुस्तक वाचलं त्यांना वाटलं। आपल्या सर्वांना डॉक्टर हर्षदीप कांबळे सरांबद्दल मला वाटतं एकही शब्द सांगायची गरज नाहीये, पण काही वाक्य मला सांगावं लागतील। 3च महिने झाले डॉक्टर हर्षदीप कांबळे सर यांनी प्रधान सचिव उद्योग विभागाचा चार्ज घेतला। खरं म्हणजे धन्यवाद। सर्व समाज त्यांना महाउपासक म्हणून जास्त ओळखतो। धम्मामध्ये काम करणारी एक कर्तबदार सनदी अधिकारी म्हणून सर्व समाज त्यांना ओळखतो आणि म्हणूनच आदरणीय भिक्खू संघाने त्यांना महाउपासक ही पदवी दिली आहे आणि गेले 22 वर्ष सतत समाजामध्ये वावरून या माणसाने समाजाचं भलं कसं होईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार तळागाळातल्या लोकांपर्यंत कसे जातील हे सातत्याने पाहिलं आणि हे काम करत असताना आपल्या शासकीय कामामध्ये कुठल्याही प्रकारची कसर राहणार नाही, तिथे सुद्धा A+ दर्जाचंच काम होईल हेही सतत पाहिलं। म्हणून सुरुवातीला त्यांच्याकडे प्रधान सचिव पदाचा चार्ज देण्यासाठी काही अडथळे येत होते, कारण की आपल्या सगळ्यांना माहिती आहे खूप मोठे इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रातून बाहेरच्या राज्यामध्ये जात होत्या आणि सरांनी ते चॅलेंज घेतलं। त्यांना
खरं म्हणजे सांगण्यात आलं की कमीत कमी 20,000 कोटी तरी महाराष्ट्रामध्ये तुम्ही आणू शकाल का, कारण की हे शक्य होत नाहीये. सरांनी ते चॅलेंज स्वीकारलं आणि आपल्या सगळ्यांना मला सांगताना आनंद होतो की पहिल्या 3च महिन्यात 20,000 नाही तर 75,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट त्यांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये घेऊन आले. अजून सांगायला आनंद वाटतो, उद्याच डावोसचं आंतरराष्ट्रीय अधिवेशन आहे जिथे खूप करार साईन केले जातात. आय एम व्हेरी प्लीज टू अनाउन्स दॅट from tomorrow onwards, Davos International Conference is started, and Dr. Harshdeep Kamble sir has achieved the target of 75,000 crore investment in just mere of 3 months. And yesterday only he shared with Honorable Banteji that in this Davos the target will reach to 1 lakh crore. खूप मोठं हे काम आहे मित्रांनो. म्हणजे आपल्याला काही वाटत नाही. दुर्दैवाने जेवढी प्रसिद्धी इन्व्हेस्टमेंट बाहेर गेला दिली तेवढी प्रसिद्धी एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट आली त्याला मीडियाने दिली नाही. अर्थात कारण तुम्हाला माहीतच आहे, मी सांगण्याची गरज नाही. परंतु तरीही सतत काम करत राहायचं. बाबासाहेब हे जगातले सर्वात मोठे अर्थतत्वज्ञ होते, अर्थशास्त्रज्ञ होते. त्यांच्या सगळ्यात जास्त डिग्र्या या अर्थशास्त्रज्ञातल्या आहेत आणि त्या फक्त भारताच्या नाही तर संपूर्ण एशियामधल्या. आणि म्हणून या आर्थिक कार्यक्रमावर काम करण्याचं काम डॉक्टर हर्षदीप कांबळे सर करतायत आणि अतिशय जोमाने करतायत. आपल्या मुलांना उद्योजक घडवणे, त्यांच्यासाठी एंटरप्रेन्योरशिपचे प्रोग्राम घेणे, हा खूप मोठा उद्योग त्यांनी केला. 8 ते 10,000 मुलांनी एंटरप्रेन्योरचे सेमिनार्स अटेंड केले, त्यातून काही उद्योजक घडतायत, एवढ्या मोठ्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट येत आहेत. असे आदरणीय डॉक्टर हर्षदीप कांबळे सर यांना वाटत होतं की धम्मामध्ये बरेच दिवस ते गेले 3-4 महिने या मोठ्या व्यापामुळे समाजात येऊ शकत नव्हते. एक प्रकारची अस्वतःता त्यांना वाटत होती. परंतु आज अजान जयसारोजी यांच्या निमित्ताने त्यांना परत एकदा असं वाटलं की हे बंतीजी जे आहेत खूप फॉरेस्ट ट्रेडिशन मानणारे आणि थायलंडमधील जी थेरवादी परंपरा आहे त्याला प्रमाण मानणारे, ज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वोच्च स्थान दिलं, ते प्रमाण मानणारे बंतेजी आहेत. फॉरेस्ट ट्रेडिशन असणारे आहेत आणि अतिशय उच्च दर्जाचं त्यांचं जे नॉलेज आहे ते सगळ्या समाजासाठी मिळावं म्हणून डॉक्टर हर्षदीप सर गेले 4 वर्ष प्रयत्न करत होते. परंतु 4 वर्षानंतर पहिल्यांदा डॉक्टर हर्षदीप कांबळे सर आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्यांच्या सुविद्य पत्नी रोजाना व्हॅनिश मॅडम या त्यांच्यासोबत आपले जे आदरणीय बंतीजी आजचे त्यांना इथे घेऊन आलेत आणि आजचा हा कार्यक्रम इथे होतोय. सोनालीताई आल्यात का इकडे? जर मी सरांबद्दल बोलत होतो आणि सर इथे हजर झालेले आहेत तर मी आपल्याला विनंती करतो सर की आपण या का कालच मित्रांनो ज्यावेळेस आम्ही हॉटेलवर गेलो, बंतीजींची तब्येत जरा बरी नव्हती आणि सर सगळं आपला हेल्थ बाजूला सोडून बंतीजींच्या सेवेमध्ये होते. खूप मोठे डॉक्टर्स सरांनी मागवले, अगदी अर्ध्या तासाच्या आतमध्ये 2 मोठे मोठे डॉक्टर्स मागवले आणि ते मोठे डॉक्टर्स ज्यावेळेस डॉक्टर हर्षदीप कांबळे सर हे गुडघ्यावर टेकून त्या बंतीजींना वंदन करत होते तर ते मला विचारत होते क्या ये वही डॉक्टर है जिसने 75,000 करोड़ का इन्वेस्टमेंट लाया है? मैंने ऐसा आदमी देखा नहीं अभी तक. इतनी सादगी से, इतने धम्म के प्रति या इतना बड़ा होके भी ये आदमी बंतेजी के सामने नमन करता है, इतना सादगी से रहता है. आता ही ते कामच करतायत. तर असे डॉक्टर हर्षदीप कांबळे सर यांच्यामुळे हा आजचा कार्यक्रम आपण इथे करतो आहोत. सोनालीताई जर इथे आल्या असतील तर मी सोनालीताईंना विनंती करतो की त्यांनीही इथे थोड्या वेळ आपलं मनोगत व्यक्त करायचं. मला वाटतं यानंतर पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम आपण घेतोय आणि जर आदरणीय बंतीजी इथे विचारमंचावर येणार असेल तर आपण ती व्यवस्था करायची आहे. सरांची परमिशन घ्या. नाही आता नाही. कौन्सिल जनरल आलेले आहे थायलंडचे, इथे आलेले आहेत ते त्यांच्या सहकार्यासोबत. Consul General of Thailand, Donavit Pulsawat, has arrived here. So may I request Donavit Vitsawat. We want to honor Honorable Donavit Vitsawat after some time. So all
consulate generals of Buddhist countries. We have approached them, but because of very short visit, only Thai consulate general has attended today's program. बंतेजींना येण्यासाठी थोडा वेळ आहे. मी सरांना विनंती करतो, डॉक्टर अर्षदीप कांबळे सरांना, कृपया आपण आपलं मनोगत आणि या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीबद्दल बोलायचं. तथागताला त्रिवार वंदन करतो. आदरणीय भिक्खू संघाला त्रिवार वंदन करतो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, स्मृतींना त्रिवार वंदन करतो. मित्रांनो, आज हा एक खूप अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत आहोत. मागच्या अजान दयासारो पूजनीय बनते जे आहेत ते थायलंडच्या अजान शाह यांच्या फॉरेस्ट ट्रेडिशनचे ते मॉन्क आहेत आणि आता 40 वर्षापेक्षा जास्त त्यांचं झालेलं आहे. त्यांच्याबद्दल थोडक्यात सांगायचं म्हणजे त्यांना आधीपासूनच धम्माची ओढ होती. आधीपासूनच त्यांना धम्माची ओढ होती. 16-17व्या वर्षाचे असतानाच ते त्यांचा जन्म UK मध्ये झालेला आहे आणि तिथून मग 16-17 वर्षाचे असताना ते भारतामध्ये आलेत. खूप दिवस या ठिकाणी राहिलेत, परंतु म्हणावं तसं त्यांना धम्माबद्दलची इथे तेव्हा मोनॅस्ट्री सारखं इथे मिळालं नाही. तेव्हा त्यांना थायलंडबद्दल कोणीतरी सांगितलं, त्यामुळे मग ते थायलंडला गेलेत. त्या ठिकाणी अजान शाह यांचे जे फॉरेस्ट ट्रेडिशनचं खूप चांगली मोनॅस्ट्री वाटपानानाच्या या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी ते तिथे जाऊन त्यांनी अजान शाह यांच्या त्यांनी अजान दयासारो यांना दीक्षा दिली. अजान म्हणजे ग्रेट मास्टर. तर मी आता ह्या मागच्या 5-6 दिवसापासून त्यांच्या सानिध्यात आहेच. मागच्या 3-4 वर्षापासून मी प्रयत्नशील होतो की त्यांनी असे जे खूप चांगले भिक्षू आहेत त्यांनी महाराष्ट्रामध्ये यावं. इथे आपण ज्या तळमळीने आपण सुद्धा काम करतो, आपलाही सुद्धा जो भिक्खू संघ आहे तो पण या ठिकाणी काम करतो, त्यांचंही काम त्यांनी बघावं, थोडं मार्गदर्शन करावं. आणि विशेष करून प्रयत्न हा आहे, जसं बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की आपण धम्माचा स्वीकार केल्यानंतर जे दुसरे देश आहेत त्या वेगवेगळ्या देशांमध्ये जिथे बुद्धिझम फार मोठ्या प्रमाणात आहे त्या देशांसोबत आपल्याला चांगले संबंध जे आहेत ते चांगले संबंध आपल्याला करायचे आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आम्ही आता औरंगाबादला, इथे मुंबईला सुद्धा आपण बऱ्याच धम्म परिषदा आयोजित केलेल्या आहेत. त्यानंतर औरंगाबादला एक खूप मोठी जेव्हा आपण धम्म परिषद घेतली त्यावेळेस बऱ्याच देशातले जवळपास 8 ते 9 देशातले भिक्षुगण त्या ठिकाणी उपस्थित होते आणि एक चांगलं वातावरण जे आहे ते निर्माण झालं होतं. मध्यंतरीच्या काळामध्ये कोविड आल्यामुळे आपण फार पुढे काही जास्त काम करू शकलो नाही, परंतु तरी 6 डिसेंबरला आपण राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार महोत्सव समितीचे जे व्हॉलंटियर्स आहेत, सुपर कोऑर्डिनेटर्स आहेत, यांच्या मदतीने आपण 6 डिसेंबरला भीमांजली हा कार्यक्रम परत घेतला. ही नवीन वर्षाची एक चांगली सुरुवात व्हावी या निमित्ताने आम्ही हा पूजनीय बनतेजींचा कार्यक्रम तसंच आपल्या भिक्खू संघाला चिवरदानाचा कार्यक्रम या ठिकानी आपण आयोजित केलेला होता. आणि हे सगळं करण्यामध्ये मेत्ता ग्लोबल फाउंडेशन ही जी मुंबईची संस्था आहे त्या संस्थेने खूप मोठं कोऑर्डिनेशन जे आहे ते सर्व त्या संस्थेने या ठिकाणी केलेलं आहे. हे खूप सुंदर पुस्तक जे आहे ज्याचा आपण सबाह्य आणि अंतरी असं म्हणतो, विदाऊट अँड विदिन, हे अजान दयासारो यांचं एक इंग्रजीमधलं पुस्तक आहे आणि ते आपण आता मराठीमध्ये ट्रान्सलेट करून घेतलेलं आहे. ते सुद्धा काम मेत्ता ग्लोबल फाउंडेशन या संस्थेने केलेलं आहे. त्याचे उद्दिष्ट आलोकजींनी आपल्याला सांगितलेच की तरुण मुलांना मदत करणे, एज्युकेशनवर त्यांचं करिअर डेव्हलप करणे हे तर आहेच आहे, पण धम्माचा प्रचार प्रसार जो आहे हा सुद्धा एक अतिशय महत्त्वाचा भाग ह्या संस्थेचा आहे आणि त्याच्यासाठी ते प्रयत्नशील आहेतच आणि माझा त्यांचा संपूर्ण पाठिंबा आहे. वेळोवेळी ते मार्गदर्शन मागत असतात आणि मी नेहमीच म्हणत असतो की जगामध्ये सगळ्यात सोपी गोष्ट कुठली असेल तर कुठली, मार्गदर्शन करणे. त्यामुळे ती सोपी गोष्ट जगातली जी आहे ती मी करत राहतो. कठीण गोष्ट म्हणजे अशा प्रकारचं काम करणं, अरेंजमेंट करणं ही कठीण गोष्ट आहे आणि ती कठीण गोष्ट मी त्यांना करायला सांगत असतो. परंतु आपले हे सगळे व्हॉलंटियर्स आहेत,
सुपर कोऑर्डिनेटर्स आहेत, कोऑर्डिनेटर्स आहेत, आपण सर्वजण आहात. त्या सर्वांच्या मेहनतीने एक चांगलं आपलं बुद्धिझमचं कल्चर जे आहे हे दुसऱ्या लोकांनाही कळायसाठीचा हा खूप एक चांगला मार्ग आहे. आज या ठिकाणी वी हॅव विथिन अस Mr. Donavit, who is Consul General of Thailand in Mumbai, and he brought all his team over here. Thank you so much, and you're most welcome to this program. May I request you to please stand and so that our Buddhist community can see Honorable Consul General of Thailand. Please give him a big hand, and for his whole team who is here. Even though it is Sunday, so they are sitting with us for this very, very nice program. And I was telling about अजान दयासारो. त्यांना तिथले राजाने सुद्धा खूप मोठी उपाधी जी दिलेली आहे. वाटपा नानाचाट म्हणून एक खूप मोठी मोनास्ट्री त्या ठिकाणी आहे. त्याचे ते अबॉट होते. त्यांनी ते आता सोडून दिलं आणि एखाद्या छोट्याशा कुटीमध्ये ते जंगलामध्ये फॉरेस्टमध्ये ते राहतात. त्यांच्यासोबत 20 ते 25 जणांचा ग्रुप जो आहे तो आलेला आहे. त्या ग्रुपमध्ये आपल्याला खूप चांगले मोठे लोकही त्या ग्रुपमध्ये आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जसं आपल्याकडे आहे, तो रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर तुम्हाला माहीत असतात. आपण जी नोट आहे त्या नोटेवर त्यांची सही असते. तसंच आपल्याकडे जशी रिझर्व्ह बँक आहे तशी बँक ऑफ थायलंड आहे. तर त्याचे जे गव्हर्नर होते ते गव्हर्नरसुद्धा या ग्रुपमध्ये सोबत होते. त्यांनी आता तिथून रिटायरमेंट घेतल्या. गव्हर्नमेंटनी त्यांना म्हटलं की नाही, तुम्ही आणखी एक्सटेन्शन देतो. 2 एक्सटेन्शन झाले होते, त्यांनी नाकारलं आणि ते म्हटले की नाही, मला धम्मामध्ये काम करायचं आहे. ते 5 दिवस या ग्रुपसोबत होते आणि खुर्च्या उचलण्यापासून सगळं काम करतात. ते खूप मोठी व्यक्ती, खूप मोठं पद. त्यांच्यासोबत आणखी दुसरे असणारे जी लोक आहेत त्यांचा माझ्या जवळून संबंध आला. आणि चांगले उपासक ज्यांना जाण आहे ते कशा प्रकारचे असायला पाहिजेत हे मी त्यांच्याकडून शिकत आहे. आणि कुठलंही काम करायला ते कधीच मागे पुढे पाहत नाही. दे लीड बाय एक्झाम्पल. आपल्याला अशा प्रकारचे चांगले उपासक जे आहेत ते फारच गरजेचं आहेत. म्हणजे भिक्खू संघांनी भिक्खूंनी न सांगता आपल्याला समजलं पाहिजे की भिक्खू संघाची गरज काय आहे. ते हळूहळू आपल्याला, ज्याला आपण प्रॅक्टिस म्हणतो, त्या प्रॅक्टिसमधून येईल. कारण आपले पण या ठिकाणी जे भिक्षुगण या ठिकाणी उपस्थित झालेला आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे की या सध्याच्या आपण भारत देशामध्ये धम्माचा जो ऱ्हास झालेला होता, आता नव्याने बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे नव्याने आता त्याचं पुनरुज्जीवन जे आहे ते त्यांनी आपल्याला धम्माची दीक्षा दिल्यामुळे आणि आपण ते काम जे आहे ते हळूहळू पुढे चालवत असल्यामुळे आता त्याला थोडासा जोर येत आहे. या निमित्ताने असे जे बुद्धिस्ट कंट्रीज आहेत त्यांच्यासोबत आपल्याला कसं चांगलं कोऑर्डिनेशन करता येईल, एकमेकांना सोबत घेऊन त्यांच्याकडून आपल्याच देशामधून हा दुसऱ्या देशांमध्ये गेलेला आहे धम्मबुद्धाचा, तो परत आपल्याला त्या ओरिजिनल फॉर्ममध्ये कशा पद्धतीने आणता येईल याकरता या लोकांची आपल्याला खूपच आवश्यकता आहे. त्याच्याकरता आम्ही तर प्रयत्न करतोच. तुमच्याही मदतीची आणि आचरणाची खूपच जास्त गरज आहे. त्यामुळे पंचशील आपण जेव्हा घेतो तर पंचशिलाचं पालन करतो का याचाही थोडासा विचार करायला पाहिजे. फार सोप्या गोष्टी आहेत. मी खोटं बोलणार नाही हे एक त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. पण आपल्याला असं वाटतं की आपण जर खोटं बोललो नाही तर आपल्याला जगताच येणार नाही असं आपल्याला वाटतं. पण तसं काहीच नाही. खूप सारे हे यांच्यासोबत आलेले उपासक जे आहेत ते खोटं बोलत नाही. जेव्हा बोलायचं त्यांना वाटलंच तर ते गप्प बसतात, पण चुकीचं काही सांगत नाही. आपल्यालाही तसंच करता येईल. पण सरसकट आपण बराचसा वेळ जो आहे तो व्हॉट्सअपवर घालवतो. सरसकट तिथे धांदाळता आपण खोटं बोलत राहतो. एकमेकाची जास्तीची स्तुतीसुद्धा आपण त्या ठिकाणी करत राहतो. तर हे सुद्धा जे आहेत हे आपल्या आचरणाचा एक कसा चांगला भाग होईल याच्याकरता प्रयत्नशील होणं फारच गरजेचं आहे. आपण आपल्या मुलांना जर शिकवायचं असेल तर स्वतःमध्येही ते आचरण जे आहे ते चांगल्या पद्धतीने यायला पाहिजे. आज सकाळीच बंतेजी सांगत होते की आपण जे मुलांना सांगतो तर तो मुलगा नुसता ऐकतो असं नाही, तर आपण काय करतो त्याच्याकडे त्याचं लक्ष असतं. आपण ते सांगत होते की आपणच मोबाईलचा जास्त वापर करतो आणि मुलांना सांगतो की मोबाईल वापरायचा नाही. ते फार चुकीचं आहे. दारू पिऊ नये असं आपण मुलांना सांगतो, पण सोशल ड्रिंक म्हणून आपण प्यायला जातो हे पण आपला मुलगा बघत असतो, मुलगी बघत असते. तर आपल्या आचरणामधून आपण मुलाला काय शिकवतो, समाजाला काय शिकवतो हे अतिशय महत्त्वाचं आहे.
त्या आचरणाकडे आपण जास्तीत जास्त लक्ष द्यावं एवढीच माझी विनंती आहे. आणि या शॉर्ट नोटीसवर सुद्धा आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल मी खरोखरच तुमचं मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. कारण हा थोडासा कार्यक्रमालाही जरी उशीर झाला तरी आपल्याला चिवरदानाचा कार्यक्रमही घ्यायचा होता, त्यामुळे नियोजन आम्ही तशा पद्धतीने केलेलं आहे. आणि लवकरच आता भंतेजी जे आहेत ते या ठिकाणी येणार आहेत. त्यांना आपली हिंदी भाषा जी आहे ती साहजिकच समजत नाही, बट वी हॅव अ इंटरप्रिटर. आपल्याकडे ते आधी बोलतील, त्यानंतर त्याचा अनुवाद आपल्याला नितीन साळवे म्हणून आपले खूप चांगले धम्माचा अभ्यास असणारे स्वतः एंटरप्रिनर असणारे सुद्धा आहेत. काल आवाज इंडिया टीव्हीवर मी नागपूरला गेलो होतो, तर आमचं क्वेश्चन आन्सर्सचं जे आहे भंतेजींनी मला सांगितलं की तुम्ही प्रश्न विचारा, मी त्याचं उत्तर देतो, असं आपण लाईव्ह ठेवू, धम्मा टॉक एकाच सारखं नको. तर तेव्हा मी हा प्रश्न विचारला होता की धम्मामध्ये जे आहे ते आपण दुःखमुक्तीचा मार्ग सांगितला आहे, बिझनेसमध्ये आपण पैशाचं गणित कसं करायचं ते बघत असतो, तर अशा पद्धतीने तेव्हा मग या दोन्ही कॉन्ट्रास्ट होत नाही का, त्याचं खूप सुंदरपणे भंतेजींनी उत्तर दिलेलं आहे. ती लिंक जी आहे ती आम्ही तुम्हाला पाठवूच. या ठिकाणी पुस्तकाचंही विमोचन जे आहे ते होणारच आहे. मला वाटतं की भंतेजी आता येत आहेत, त्यामुळे मी इथे थांबतो, परत पण नंतर बोलणारच आहे तुमच्याशी. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय. गंगेचा सत्कार करायचा आहे. मेत्ता ग्लोबल फाउंडेशनचे ट्रस्टी त्यांनी इथे जवळच थांबायचं आहे. सोनाली ताई आणि आलोक चुंटे ते कुठे बसतील आहे 20 खुर्च्या सोडा, मग कुठे बसणार आपण? ते तर 7 बनते समोर आहे ना, आणि उपासक खाली उपासक बसणार, ते 20 खुर्च्या पाहिजे. आपल्याला थाय सोबत काही उपासक आलेले आहेत, तर मी आपल्याला विनंती करू इच्छितो की 20 जागा आपल्याला खाली कराव्या लागतील. 4थी रो जी आहे, आपली क्षमा मागतो, परंतु आपण व्हॉलेंटरीली ज्यांना ज्यांना शक्य आहे अशा 20 लोकांनी ज्यांना 4थी रो जी आहे, लोखंडे साहेब आपल्याला विनंती करतो की आपली जी रो आहे ती पूर्ण आम्ही आपल्या बसण्याची व्यवस्था करतोच आहोत. वर पण जागा आहे, काही चेअर आम्ही लावण्याची व्यवस्था करतो, पाठीमागे जागा आहे. 4थी रो लोखंडे साहेबापासूनची लेफ्टची आपण सर्व ती आपल्याला दुर्दैवाने तुम्हाला विनंती करावी लागते की 20 जागा पाहिजेत. त्यामुळे आणि त्यातल्या ज्या महिला उठल्या असतील त्यांना जागा करून द्या पुरुषांनी, कृपया आपली जागा त्यांना द्या, महिला उभा राहायला नकोत. पाठीमागच्या काही सीट्स खाली आहेत, 2 सीट्स त्याही, आणि त्या सीट आता रिझर्व्ह ठेवा. सुपर कोऑर्डिनेटरला विनंती आहे. दहा सीट खाली झालेल्या आहेत, आपल्याला अजून 10 सीट लागणार आहेत. तर इकडची ही 4थी रो जी आहे, इकडची 5वी रो विक्रम गायकवाड साहेब स्वतःच व्हॉलेंटरीली उठलेले आहेत, त्यांची पूर्ण फॅमिली, आमचा शास्त्रज्ञ, आमचा छोटू, आमचे डॉक्टर छोटे ज्युनियर, ही सगळी मुली व्हॉलेंटरीली. ही आपल्या धम्माची शिकवण आहे की आपली जागा सोडावी लागते तर स्वखुशीने हसत हसत देतात, कारण आपल्याला एक आदर्श घालून द्यायचा आहे बाहेरच्या लोकांसाठी. संपूर्ण रो आपल्याला खाली करावी लागणार आहे, कारण या बाजूला फक्त 10 जागा आहेत आणि ही जी आता रो उठली आहे तर त्या 10 जागा आपल्याला अजून कराव्या लागणार आहेत. 20 जागा त्यांच्यासाठी ठेवा, कारण थायलंडचे सगळे अगदी सुशिक्षित आणि मोठे टीम त्यांच्यासोबत भंतेजींसोबत आलेली आहे. आपली क्षमा मागतो, परंतु 10 जागा फक्त 2 जागेंचा प्रश्न आहे आता. वर काही जागा शिल्लक आहेत. तसंच मी सुपर कोऑर्डिनेटरला विनंती करतो की काही जे आमचे सुपर कोऑर्डिनेटर आहेत त्यांनी खाली बसलं तरी चालेल, साईडला खाली बसा आणि आपल्या ज्येष्ठांना आपल्या जागा द्या कृपया, ते उभे नाही राहिले पाहिजेत. काहींनी
खाली बसायचं आहे, हरकत नाही. यानंतर आपण पुस्तक प्रकाशनाचा जो कार्यक्रम होईल त्यातून काही मान्यवरांनी वर यायचं. पल्लवीताई दराडे मॅडम इथे आले असतील तर जसे बंतीजी येतील आणि पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम होईल त्यावेळेस त्यांनी वर यायचं. आय वुड ऑल्सो रिक्वेस्ट कॉन्सुलेट जनरल ऑफ थाय when Bantiji will arrive and will do the inauguration of his book in Marathi, that time I will request you to please come on dais. सोनालीताई यांनीही विचार मंचावर येऊन थांबायचं आहे. अगदी काही क्षणात त्यांचं आगमन इथे झालेलं आहे. बंतीजी अगदी काही क्षणात इथे येत आहेत. खूप मोठी मोठी मंडळी मी इथे या सभागृहामध्ये बघत आहोत. अगदी एका मेसेजवर आपण एवढ्या संख्येने इथे आलात. जगत विख्यात तबला वादक पंडित मुकेश जाधवजी आपला स्वतःचा सत्कार सोडून या कार्यक्रमाला, लातूरचा सत्कार सोडून या कार्यक्रमाला आलेले आहेत. त्यांचे धन्यवाद देतो. प्रज्ञाताई वाघ इथे दिसत आहेत. स्वतःचा खूप मोठा सत्कार होता लातूरमध्ये त्यांचा, तो कार्यक्रम त्यांनी कॅन्सल केला आणि इथे आलेत. बोधी सेनजी यांच्या घरात खूप मोठी दुःखद घटना घडलेली आहे. त्यांचा नातू त्यांनी गमावला आहे, परंतु ते आपलं दुःख बाजूला सारून या कार्यक्रमाला आलेले आहेत. असे त्याग करणारे मोठी मोठी लोक या सभागृहात मी बघतोय. प्रत्येकाचं नाव घेत नाही, आपल्या सर्वांचे धन्यवाद देतो. आणि आपण शांतता ठेवली आहे. आपल्या सगळ्यांनी आपले मोबाईल्स सायलेंटवर ठेवले आहेत. आपण कुणाशीही बोलत नाही आहेत. सभागृहात अगदी स्तब्ध शांतता आहे. अशाच प्रकारच्या धम्माचं आचरण आपल्याला इथून पुढेही करायचं आहे. अगदी काही क्षणात बंतेजी इथे येणार आहेत. आपली जी व्हॉलेंटियर्स आहेत, तरुण मुलं जी आहेत, त्यांनी कृपया आपली जागा ज्येष्ठांना द्यायची आहे. आपण स्वखुशीने उठायचं आहे आणि आपली जी जागा आहे आपल्या महिलांना प्रथम द्यायचं आहे, मुलांना द्यायची आहे, लहान मुलांना, आणि मग ज्येष्ठांना द्यायची आहे. आपण साईडला उभं राहिलात तर अजून चांगलं दिसेल ते, परंतु सर्व महिलांना आणि मुलांना प्रथमतः जागा द्या आणि त्यानंतर ज्येष्ठांना जागा द्या. एक महिला, मला अजूनही 2 महिला उभ्या दिसत आहेत, 4 महिला उभ्या आहेत. कृपया बाल्कनीमध्येही काही जागा शिल्लक आहे, आपण बाल्कनीमध्ये जायचं आहे तरुण मुलांनी. आमचे जय भीम ॲपचे CEO गिरीश वानखेडे सर आहेत इथे. त्यांच्या संपूर्ण टीमचं सहकार्य विथ फॅमिली ते आलेले आहेत. आमच्या विना मॅडमही इथे आलेल्या आहेत. संपूर्ण टीम इथे आलेली आहे त्यांची. आणि अतिशय सुयोग्य नियोजन हे कार्यक्रमाचं इतकं सुंदर जे आपल्याला सादरीकरण दिसतं, याच्यामध्ये खूप लोकांची मेहनत आहे. राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार महोत्सव समितीचे कार्यकर्ते, व्हॉलेंटियर्स, कोऑर्डिनेटर्स, सुपर कोऑर्डिनेटर्स, जय भीम ॲपची संपूर्ण टीम, मेत्ता ग्लोबल फाउंडेशन आणि आपल्या सर्वांच्या वरती आदरणीय अखिल भारतीय भिक्खू संघ या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वी आपण करतोय. रोजाना व्हॅनिश मॅडम यांचंही आगमन झालेलं आहे. सरांच्या सुविध पत्नी इथे आलेल्या आहेत. धम्माप्रती आपलं संपूर्ण आयुष्य ज्यांनी 4th row, please sit on the 4th row of left side. May I request all the delegates who has come from Thailand to sit in a 4th row in the left side and 5th row in the right side. Please, super coordinator, you please help them to get seated. All the delegates from Thailand, may I request you to please be seated on the 4th row of left side of the stage and on the right, on the 5th row of right side of the stage. एकदा प्रचंड टाळ्याच्या कडकडाट मध्ये तुम्ही या सर्व टीमचं, अतिशय उच्च शिक्षित, कोणी शेअर मार्केटमध्ये आहेत, कोणी मोठे मोठे बिझनेसमॅन आहेत, कोणी फायलॅन्थ्रॉपिस्ट आहेत, कोणी डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, अशी ही संपूर्ण टीम, जवळजवळ 40 लोकांचा संच बंतेजी सोबत नेहमी सतत असतो. आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ इथे हा दौरा
आदरणीय आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान डॉक्टर हर्षदीप कांबळे सरांच्या प्रेरणेने आपण केला होता. औरंगाबादचा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. अजिंठा एरोलाचा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. अकोल्याचा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. त्यानंतर अमरावतीचाही कार्यक्रम छान झाला. परवाचा नागपूरच्या कार्यक्रमाला 4000 लोक कडाक्याच्या थंडीमध्ये उपस्थित होते. तोही कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. आणि त्यामुळेच आपल्या मुंबईकरांवर खूप मोठी जबाबदारी होती की हा कार्यक्रम अतिशय शिस्तीत एक आदर्श ठरावा, म्हणून आपण प्रयत्न करत होतो. आणि मला आनंद वाटतो की आपण एवढ्या सुंदर पद्धतीने या कार्यक्रमाला उपस्थिती लावून हा कार्यक्रम यशस्वी करून दाखवला. आपल्या सर्वांचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. जसे भंतेजी येतील तसं आपण सर्वांनी उभं राहायचंय. फक्त आदरणीय भिक्खू संघाने उभं राहायचं नाहीये, बाकी सर्व उपासकांनी उभं राहून टाळ्यांच्या गजरामध्ये भंतेजींचं आपण स्वागत करायचंय. आणि अशा टाळ्या वाजल्या पाहिजे त्याचा आवाज थायलंड पर्यंत गेला पाहिजे. कारण भंतेजींचा औरंगाबादचा जो व्हिडिओ आहे ते एअरपोर्टवर आल्याचा तो खूप व्हायरल झाला. आणि ऑनरेबल वेनरेबल अजान जसारो द रॉयल मंक ऑफ थायलंड. जोरात टाळ्यांच्या गजरात, खूप अत्यंत जोरात, खूप खूप कमी आवाज येतोय टाळ्यांचा, खूपच कमी येतोय, खूप कमी येतोय. वा, साधू साधू. May I request Honorable Venerable Ajan Jaya Saro to get seated. Super Coordinator, please help Venerable to get seated on the. एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. खूप भंतेजींची तब्येत खरी म्हणजे थोडीशी नाजूक आहे, परंतु गेल्या 8 दिवस सतत सकाळी 5 वाजल्यापासून तर रात्री 1 वाजेपर्यंत सतत संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढलेला आहे. सर्वांनी खाली बसण्याची विनंती करतो. आपण सर्वांनी बसायचंय. आपापले मोबाईल सायलेंटवरच ठेवायचे, बोलायचं नाही. पिन ड्रॉप सायलेन्स या संपूर्ण कार्यक्रमात. आता फक्त 1 तासाचा कार्यक्रम बाकी आहे. आपण सर्वांनी विचार मंचावरील सर्वांनाच मी विनंती करतो, एकही व्यक्ती विचार मंचावर नाही पाहिजे. सुपर कोऑर्डिनेटर सह सर्वांनी खाली जायचं आहे, सर्वांनी खाली जायचं आहे. काही अत्यंत महत्वाचे प्रेसची रिपोर्टर इथे आलेले आहेत. कृपया त्यांना जागा करून द्यायची आहे. सुपर कोऑर्डिनेटरला विनंती आहे की चांगल्या संख्येने प्रेस इथे उपस्थित आहे, तर सर्वांनी प्रेससाठी जागा मिळेल असं बघायचंय आपण. कृपया काही क्षण फक्त फोटोग्राफरने अजून 2 मिनिटं राहायचं आहे आणि नंतर आपण खाली जायचंय. सर्वांनी विचार मंचावरून खाली जायचं आहे. कृपया विनंती आहे सर्वांना, गर्दी करायची नाहीये. फोटोग्राफर सर्वांनी खाली जायचंय. आता आपण वर यायचं नाहीये कृपया. आणि संपूर्ण कार्यक्रमात अडथळा होणार नाही, फ्लॅशचा आवाज येणार नाही याची कृपया नोंद घ्यायची आहे. आपले फ्लॅशचा आवाज येणार नाही याची. सर्वांनी खाली जायचंय. सर खाली करा चला.
नितीन साळवे यांना विनंती आहे. नितीनजी तुम्ही या इकडे. He will translate in Marathi, regional language. खाली बसायचं, मांडी घालून असं कुछ तो बैठने की जरूरत है. चेयर थैंक यू. Thank you. So much. Instructions. ठीक है. सगळ्या उपस्थितांना सप्रेम जय भीम. सगळ्या उपासिक आणि उपासकांच्या वतीने आपण वेनरेबल अजान जय सरांना याचना करणार आहोत की त्यांनी आपल्याला त्रिसरण आणि पंचशील ग्रहण करण्यासाठी तयारी दर्शवली आहे आपण, आणि आपण त्यांना आता याचना करू. Venerable, we would like to initiate the ceremony after having Trisaran and Panchashil from you. So this is a request. Panchashila. So just before I begin, Venerable Sangha and all of you who've come here this afternoon, I would just like to ask your forgiveness for coming so late and making you wait so long. It's been very difficult to keep to my schedule today, so I'd like to apologize. Venerable इथे आलेत, पण त्यांना थोडा उशीर झाला, त्याच्यासाठी ते क्षमा मागतायत. ती फार महत्त्वाची बाब आहे, आणि त्याच्यानंतर
ते म्हणतायत की आता आपण पंचशील धारण करूया. नमो तस्सा भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्सा. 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 बुद्धं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. तिसरणगमनं नितितां. आम्बन्ते पानातिपाता वेरमणि सिक्खापदं समाधियामि. अनातिपाता वेरमणि सिक्खापदं समाधियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. कामेषु मिच्छाचरा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. मुसावाधा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. सुरामेरयमज्जपमादधाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. सुरामेरय मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. इमानि पंच सिक्खापदानि शीलेन सुखतिं यन्ते. शीलेन भोगसम्पदा. शीलेन निपुतिं यन्ति तस्मा शीलं विशोधये. आम्बन्ते साधु साधु साधु. यानंतर आजच्या कार्यक्रमाचं जे पुढचं महत्वाचं भाग आहे तो म्हणजे पुस्तकाचं जे विमोचन आपण करणार आहोत. आफ्टर दॅट वेनरेबल भंतेजी हॅज रिटन द बुक विदाउट अँड विथिन विच हॅज बीन ट्रान्सलेटेड इन मराठी. सो मे आय रिक्वेस्ट ऑल द डिग्नेटरीज टू कम ऑन डायस. आपण त्या पुस्तक प्रकाशन करूया. आदरणीय डॉक्टर हर्षदीप कांबळे सर यांना मी विनंती करतो
की त्यांनी कृपया विचार मंचावर यायचं आहे. निखिल मेश्राम सर, त्यानंतर कॉन्सुलेट जनरल ऑफ थाय, त्यानंतर पल्लवीताई दराडे मॅडम इथे आलेले असतील, त्यांनीही विचार मंचावर यायचं आहे. May I request Consulate General of Thai to please come on dais. Soon we are inaugurating the book which is translated in Marathi within by Venerable मेत्ता ग्लोबल फाउंडेशनचे ट्रस्टी आलोक शेंडेजी, त्यानंतर सोनालीताई यांनीही विचार मंचावर यायचं आहे. काही प्रशासकीय अधिकारी इथे आले असतील, आमच्या लक्षात आलं नसेल, IAS, IPS, IRS, काही ज्युडिशरी मंडळी, त्यांनी कृपया विचार मंचावर यायचं आहे. आणि ताई मेश्राम यांनीही विचार मंचावर यायचं. काही फार कमी लोकांनाच आपण बोलवत आहोत. मे आय रिक्वेस्ट हर्षदीप कांबळे सर, ग्लोबल फाउंडेशन ट्रस्टी आलोक शेंडेजी, the treasurer Sonalitai Ramteke, please come on dais. This whole program has been organized by Metta Global Foundation, so may I request Sonalitai, Alokji, the president of Metta Global Foundation, please come on dais. The Consulate General of Thai and Alokji, you also please go. And Pallavitai, Nikhil Meshram sir, एक सुशील खोडवेकर सर, एक सिनियर IAS अधिकारी, हेही इथे आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की कृपया भंतीजींना त्यांनी हे पुस्तक समर्पित करायचं आहे. आणि you can sit all you can. Pallavitai, Sushil sir, Alokji and Sonalitai. Dr. Vitit เชิญขึ้นมารวมอยู่ในคณะนี้ด้วย. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये पुस्तकाचं प्रकाशन झालंय. मी आदरणीय डॉक्टर हर्षदीप कांबळे सरांना विनंती करतो की या पुस्तकाविषयी आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं. Venerable, may I request you to actually I need your permission to say a few words about the book.
I request for your permission to say few words about the book Marathi translation. Thank you, Venerable. Ajahn Jayasaro, as you already know, that he is a forest tradition monk from Thailand. The forest tradition started by Ajahn Shah, and he has written many books. He has a beautiful handwriting also, because the notes what he takes up, those are like as good as printed ones. So he has written many books and those have been translated in many languages. So one of them is this what we have done translation is without and within. So that is one very, very simple. Many questions which arise in our mind, those are answered very beautifully and in very simple language. ती पुस्तक जी आहे त्यांच्या विदाउट अँड विदिन ही आम्हाला मराठीमध्ये ट्रान्सलेट करायची होती आणि मी शोधत होतो की कोण याला करू शकेल आहे. मेहता ग्लोबल फाउंडेशनने ही जबाबदारी स्वीकारली, त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि हे पुस्तक जे आहे त्याच्यामध्ये मग आपल्या मनामध्ये नेहमीच पंचशिलापासून आपण सुरुवात करतो, परंतु त्याचं पालन करायच्या पहिल्या स्टेजवरही नसताना सुद्धा आपल्या मनात येतं की मग माझा पुनर्जन्म झाल्यावर काय होणार, देव आहे की नाही, अशाच गोष्टीवर आपलं मन जे आहे इकडे तिकडे भटकत राहतं. आणि ह्या छोटे छोटे प्रश्न जे आपल्या मनामध्ये उत्पन्न होतात त्याचं उत्तर जे आहे ह्या पुस्तकामध्ये तुम्हाला सापडलेलं आहे. हे पुस्तक विनामूल्य दिलेलं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी आपला जर मोबाईल नंबर दिलात तर याची PDF फाईल जी आहे ती PDF फाईल तुमच्या मोबाईलवर पाठवण्यात येणार आहे. भंतेजींचं कुठलंही पुस्तक जे आहे हे कधीच सेलसाठी अवेलेबल नसतं, ते उपासकांनी आपल्या दानामधून फ्री डिस्ट्रीब्युशनसाठी ठेवायचं असतं. ऑल हिज बुक्स विच आर ट्रान्सलेटेड इन टू डिफरंट लँग्वेजेस अँड इन्क्लुडिंग इन टू थाई, दोज आर sponsored by many of the upasakas, those are donated by many of the upasakas, and through that money it is for free distribution only. So I would request upasakas from Mumbai also, from Maharashtra also, to print these kind of copies. Now this is in Marathi local language, तर हे जास्तीत जास्त प्रिंट करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पाठवण्यासाठी या पुण्य कार्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. प्लीज बी अ पार्ट ऑफ दिस कुशल कर्मा टू स्प्रेड अवेअरनेस अबाउट बुद्धिझम अँड बी अ पार्ट ऑफ इट. दॅट इज माय सिन्सिअर रिक्वेस्ट. आणि हा जो कार्यक्रम आज आपण इथे करत आहोत, धम्मा टॉक भंतेजींचं तर होणार आहे, धम्मदेशना होणारच आहे. What I found during this journey with him was that he is very he kind of takes all kind of questions and wonderful answers full of wisdom. That is what you would be able to hear. I had been witnessing that since quite a number of years now, and since last 7 days were very, very wonderful period in my life actually. तर तुम्हालाही ते अनुभव करायला मिळेल. काही 4-5 प्रश्नही सुद्धा जे आहेत आफ्टर इज धम्मदेशना इज ओव्हर विल टेक. वेनरेबल, वुड यू बी टेकिंग सम क्वेश्चन्स? या, सो वेनरेबल वुड बी टेकिंग फ्यू क्वेश्चन्स. 4-5 प्रश्न जे आहेत ते आता पुनर्जन्माचा प्रश्न खूप ठिकाणी विचारलेला होता, त्यामुळे इथे तो विचारू नये, त्याचा तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो बघायला मिळणारच आहे. तर काही प्रश्न जे 4-5 प्रश्न आपण घेऊ अशा प्रकारे या कार्यक्रमाची. त्यानंतर सांगता येईल आजच भंतेजींना वापस बँकॉकला जायचं आहे. परत एकदा या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल तुमचं खूप खूप या ठिकाणी मी आभार या ठिकाणी मानत आहे आणि याचा पार्ट तुम्ही होत आहात त्याबद्दल तुमचं अभिनंदनही करत आहे. इथेच थांबतो. नमो बुद्धाय. खूप खूप धन्यवाद, साधुवाद. May I request Honorable to please give us Dhammadesna. I would like to invite the Thai group to come up onto the stage and give the traditional request for a Dhamma discourse, please. इथे बसलेले भिक्खुगण यांच्याकडनं मी अनुमती घेतोय की धम्मदेशना मी इथे आरंभ करतोय. सो
เชิญทุกคนมาช่วยเผยแผ่พระศาสนาหน่อย ในการอธิบายนะว่าจะเป็นการขอพระพรหมจะโลกา ไม่ต้องหันหน้าไปทางนี้มั้ยหัน ไมโครโฟนอยู่ที่คุณร่อนเนี่ย จ้ะพร้อมยังคะพระมาจาโลกาทิปติสหัมปติกาตันชาลิยานาทิวารังอายาจทาสันติทัสสัตตาปาราชาคาชาติกาเทเสตุธรรมังอนุกรรมปิมังปะชังมีส่วนร่วม Just while the Thai group are returning to their seats and before I begin the discourse, the verse that they chanted is the verse that is used by the Thai lay Buddhists in our country to invite the monk to give a discourse, and it is the verse that we find in the sutta which tells the story of the Lord Buddha after his enlightenment and being unsure whether or not to teach the Dhamma which he had achieved or realized because he was unsure whether people could really understand the profundity of the teaching. And then it says that the Brahma god Sahampati comes down and he says, please, Lord, teach the Dhamma. There are human beings with little dust in their eyes, meaning people who have the potential to realize the Dhamma. And this is the verse. So you can understand that as either literally the Brahma God coming down or the arising of compassion in the Buddha's heart. But it is the point at which the Buddha decided to teach. तर आता तुमच्या समोर थाई उपासक आणि उपासिकांनी भंतेजींना याचना केली की त्यांनी धम्मदेसना द्यावी आणि हे थाई ट्रेडिशनमधलं फार महत्त्वाचं अंग आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी जे सुत्त पठण केलं ते आपल्या त्रिपिटकामध्ये दिसतं. त्यांनी उल्लेख केला ब्रह्मसंपत्ती हे बुद्धाला याचना करतात की तुम्हाला संबोधी प्राप्त झाल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल किंवा बुद्धाला शंका होती की लोकांमध्ये अज्ञान आहे, मला जे प्राप्त झालं आहे ते कसं सांगावं. तर ब्रह्मसंपत्ती स्वतः येतात आणि ते बुद्धाला याचना करतात की लोकांच्या डोळ्यांवर जी धूळ आहे, ती अज्ञानाची धूळ आहे, ती सावरण्यासाठी तुम्हाला धम्मदेसना देणं गरजेचं आहे. एवढं मोठं करुणेचं जे भंडार आहे ते तथागतांकडे होतं आणि त्यांनी तेवढ्या त्या परिस्थितीमध्ये
धम्मदेसना दिली. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Buddhang dhammang sanghang Gunutarang upacayang namasami. So I'd like to begin with a few short reflections on communication and the transmission of the teachings. तर मी इथे काही बुद्धांच्या ज्या शिकवण आहेत त्या तुमच्या समोर कशा कम्युनिकेट करता येतील, कशा पोहोचवता येतील त्याबद्दल मी तुम्हाला काही थोडक्यात सांगणार आहे. I remember as a student, school student, before becoming a monk, reading a quote from the great Russian writer Chekhov. मी माझ्या भिक्खू जीवनाच्या आधी जेव्हा शालेय जीवनात होतो तेव्हा मला आठवतं की मी रशियन ऑथर चेखव यांचे काही शब्द माझ्या कानावर पडले आणि ते मला आता पण आठवतात. And he wrote to his brother, I am sorry to write such a long letter. I did not have enough time to write a short one. मला एवढं मोठं जे पत्र आहे ते लिहायचं धाडस आलं, पण मला छोटं लिहिताना त्रास होत होता. So sometimes in the Dhamma transmission, I think the monks, we are guilty of writing the long letter, even though we have enough time to write a short letter. जेव्हा आपण जास्त मोठं लिहितो तेव्हा आपल्याला वाटतं की आपल्याकडे शॉर्ट लिहिण्यासाठी, छोटं करण्यासाठी वेळ फार कमी असतो, पण तरी सुद्धा आपल्याकडे तो वेळ असतोच. What I mean by that is that the Dhamma teachings are so clear and so direct that we obscure them when we make them too long-winded and complicated. धम्म शिकवण ही प्रत्यक्षात एवढी सरळ आणि डायरेक्ट आहे, प्रत्यक्ष आहे की आपण त्याला समजवण्यासाठी ज्या भाषेचा किंवा शब्दांचा प्रयोग करतो तर त्याच्यामुळे ते आणखीन जटिल होत जाते. So the truths that the Buddha discovered are timeless, but the expression of them and the way that we adapt to the cultural norms, the culture we find ourselves in, the people, the groups of people, the individuals that we talk to, we must be flexible and adaptable. बुद्धांची शिकवण ही वेळेच्या बंधनात अटकणारी नाही. त्याचप्रमाणे हे प्रत्येक कल्चर किंवा संस्कृतीमध्ये जाऊन प्रत्येकाशी बोलू शकते आणि त्यामुळे त्या वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये याचं आपलं प्रदर्शन आपण पाहायला मिळतं. So the teachings of the Buddha are so simple, but we find it difficult because our minds have no training in simplicity. तर बुद्धांची शिकवण ही एवढी सरळ आणि साधी आहे, पण आपलं मानसिक जी अवस्था असते त्याची एक बैठक नसल्यामुळे, त्याला एक प्रकारचं शिक्षण किंवा ट्रेनिंग नसल्यामुळे आपल्याला ती सरळ दिसत नाही. So give an example. The Buddha says, if we attach to things a lot, we suffer a lot.
If we attach to things a little bit, we suffer a little bit. If we don't attach to things at all, we don't suffer at all. उदाहरण द्यायचं म्हटलं की तथागत म्हणतात की एखाद्या गोष्टीविषयी आपल्याला अप्रतिम असं अट्रॅक्शन किंवा प्रेम जोडलं तर त्या गोष्टीमुळे दुःख उत्पन्न होतं. जर गोष्टीमुळे त्या गोष्टीला आपण डिटॅच झालो तर दुःख उत्पन्न होत नाही. हे एवढं किती साधं आणि सोपं आहे. So what could be more direct? It's a very portable teaching. You don't need to be in a temple or in a forest or a cave to put this teaching to the test. ही किती पोर्टेबल, म्हणजे ज्याप्रमाणे आपण कोणती पोर्टेबल गोष्ट घरात घेऊन येतो त्याचप्रमाणे ही किती पोर्टेबल गोष्ट आहे की बुद्धांनी तथागतांनी एवढ्या सुंदर पद्धतीने धम्म विश्लेषण केलं आहे. आपल्याला त्याच्यासाठी खूप मोठ्या अशा डोंगरावर असलेल्या विहारामध्ये जायची गरज नाही. But we have to be clear about the terms that we use, because even if we use quite simple terms, we cannot assume that our understanding of the meaning of that term is the same as the understanding of the audience. We have to really define the words we use, even simple words. Maybe we have different understandings of what they mean. कधी कधी काही शब्दांच्या आकलनामध्ये आपण पडतो आणि काही शब्द फार क्लिष्ट असतात, पण त्या शब्दांचा प्रयोग जो आहे तो आपण आणि फार सोप्या पद्धतीने असा केला तर आपल्याला तथागतांची शिकवण सुद्धा त्याचप्रमाणे सोपी आणि सरळ दिसू शकते. तर हे शब्दांचं प्रयोजन जे आहे ते आपल्याला कळायला हवं. For instance, the term attachment or the term letting go. What does that mean, to let go? याप्रमाणे लेटिंग गो इंग्रजीमध्ये म्हणतो आणि मराठीमध्ये कोणी सांगू शकेल? So सोडून द्या, जाऊ द्या, नाही, मला नाही वाटत. So there is no direct translation of letting it go in the local language. तर लेटिंग इट गो हा फ्रेज आपण असाच राहू देऊ आणि याच्याविषयी तथा भंतेजी सांगतीलच. पण लेटिंग इट गो हे एवढं सोपं असं समीकरण आहे की जे आपल्यापासनं जाणार आहे त्याला जाऊ द्यायचं. तर ह्या सिंपल शिकवणीमधने सुद्धा आपल्याला तथागताची जे धम्माची जी परियोजना ती वेनरेबलांनी जे सांगितलं ते सगळ्यांनी ऐकलं. पण मी परत एकदा सांगतो, लेटिंग इट गो हे माझे जे गुरु होते त्यांनी मला सांगितलं आणि मला असं वाटलं की बाहेरच्या गोष्टी ज्या आहेत त्या सोडून देणं म्हणजे लेटिंग इट गो. पण नंतर मला कळलं की आतमधल्या गोष्टी सुद्धा काही सोडायच्या आहेत, लेटिंग इट गो. So people will understand this teaching of letting go to mean when you have some problems and some difficulties, some stress, let it go just mean give up, stop doing that thing. तर साध्या भाषेत सांगायचं म्हटलं, आतमध्ये आपले काही प्रॉब्लेम्स आहेत, काही टेन्शन्स आहेत आणि त्यांना सोडून देणं, तुझा आता बाबा असं म्हणणं म्हणजे लेट इट गो, लेट इट गो. But what the Buddha was pointing to was letting go of the self, of the me and mine that arise while we are fulfilling our responsibilities or our duties. We don't let go of the responsibility, but we let go of this sense of me and mine. तर तथागतांच्या शब्दात म्हणायचं मग आपण असा विचार केला की लेटिंग गो म्हणजे ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या सुद्धा सोडून द्यायच्या. तर तसं नाही, जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या आपण पार पाडायच्या आहेत,
पण काय सोडायचं आहे तर ते जे मी पण आहे, जे मी पण आपण फिक्स करून ठेवलं आहे ते मी पण सोडणं म्हणजे लेटिंग गो. So me and mine are not part of nature. This is something we create out of ignorance. मी माझं विश्व हे काही नेचरने किंवा निसर्गाने तयार केलेली गोष्ट नाही. ते मी तयार केलेलं आपलं जे विश्व आहे, मी माझं, हे मी आपल्याच अंडरस्टँडिंगने किंवा आपल्या समज, माझी जी समज आहे त्याच्याने मी ते तयार केलेलं आहे, ते निसर्गाने तयार केलेलं नाही. So for example, if you attach to your opinion or your belief, and then you become part of it, you and your opinion become one thing. And so when somebody criticizes your opinion, it's not just your opinion, you feel like they're criticizing you also. And so suffering arises because you create my opinion, my belief. तर त्याचप्रमाणे मी पण जेव्हा तयार होतं त्याच्यात आपले मतं तयार होतात. हे माझं मत आहे, हे माझं ठाम मत आहे, आणि त्या मताला कोणी विरोध दर्शवला तर आपल्याला दुःख होतं. तर हे जे मत आहेत, जे मी स्व तयार करते, माझं विश्व तयार करतंय, ह्या विश्वामध्ये कोणीही येऊन समजा प्रश्न विचारला किंवा त्याला सांगितलं की हे तुझं चुकीचं आहे, तर मला आतमध्ये एका प्रकारची ग्लानी होते, आपल्याला दुःख होतं. So many people are so intent on not losing face, they don't realize they already lose their heart. बरीच लोक जी आपल्याला दिसतात ते आपल्याला फेस त्यांचा जो असतो त्याच्यावरनं आपण अनुकलन करतो, पण बरीच लोक जी आहेत ती हृदयातनं कम्युनिकेशन करायचा प्रयत्न करतात. So in Buddhism, in the Buddhist tradition, we have one unique feature, and that is that we have a technology. We have very clear, direct, precise, detailed, sophisticated method for changing human mind and heart. मग हे भाव जे चेहऱ्यावर आहेत आणि हृदयातनं जे आपल्या ग्लानी आहेत ते दूर करण्यासाठी तथागतांनी आपल्याला एक टेक्नॉलॉजी दिली आहे, एक तंत्र दिलं आहे. आता ते तंत्र हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर ते तथागतांकडे आहे, उपलब्ध आहे, ते फार सोपं आहे. So we all know, what a good person is like, or how we should be, but how many of us can claim that we are the person we think we should be? आपल्याला हे माहित असतं की एक चांगला व्यक्ती हा कसा असायला पाहिजे, त्याच्यामध्ये काय काय गुण असायला पाहिजेत. पण आपण स्वतःला हा प्रश्न विचारला, मी तो आहे का, तर प्रश्नाचं उत्तर कधी नाही, बरेच वेळेस नाही येऊ शकतं. Practically speaking, from the moment we get up in the morning to the moment we go to bed at night, practically speaking, what strategy do we have? What system do we have for moving from who we are now towards our ideal? आता सकाळी उठल्यानंतर ते दिनचर्या आपण पूर्ण करतो, ह्या कालावधीमध्ये आपल्याकडे काय स्ट्रॅटेजी आहे, काय तंत्र आहे की जे मला अभिप्रेत आहे, जे आयडियल्स आहेत किंवा मी जे चांगला व्यक्ती मला जो अभिप्रेत आहे तो मला बनण्यासाठी असं कोणतं तंत्र मी वापरायला पाहिजे. This is the blind spot for
most religions and philosophies. आता हा फार महत्वाचा मुद्दा आहे की हा जो हे जे तंत्र जे आपल्याला आपल्या अपेक्षित असलेल्या व्यक्तीसारखं बनवण्याची जी प्रक्रिया आहे ती इतर धर्मांमध्ये कुठेही तुम्हाला दिसत नाही आणि तोच जो आहे तो एक दुवा जो आहे तो तुटलेला दिसतोय आणि त्याला भंतेजी म्हणतायत ब्लॅक स्पॉट. Blind spot. ब्लॅक स्पॉट म्हणजे ज्याचं सोल्युशन आपल्याकडे नाही. ब्लाइंड स्पॉट. Okay. But this is the central feature of the Buddha Dhamma, the Eightfold Path. This is our technology that we can use to transform our lives, whether we are men or women, we're Asian or European, because this is a technology based upon the timeless truths of the human body and mind. आणि ह्या ब्लाइंड स्पॉटला दूर करण्यासाठी जी टेक्नॉलॉजी आहे ती टेक्नॉलॉजी प्रत्येक व्यक्तीसाठी तेवढीच महत्वाची आहे. तो युरोपियन असेल, आफ्रिकन असेल, इंडियन असेल, नॉन इंडियन असेल, सगळ्यांसाठी ही रेसिपी जी आहे ती फार महत्वाची आहे आणि याच्यासाठीच आपल्याला ती जाणून घेणं फार गरजेचं आहे. So religious teachings and virtues have to be fully understood because they are like tools to be used for this transformation. तर धर्माचं प्रयोजन याच्यासाठीच आहे की त्याच्यामध्ये आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करण्याची शक्ती आहे आणि हा बदल जो आहे तो आपल्याला त्या तंत्रातनं करता येईल जे तंत्र आपल्याला तथागतांनी सांगितलेलं आहे. To give you an example, in most religions, certainly those that grew up in the Middle East, faith is the most important quality. And in fact, these days we usually use the word religion and faith interchangeably. We can say this religion or this faith. माझी जी घडण झाली सुरुवातीला ती वेस्टमध्ये झाली आणि तिथे धर्म आणि श्रद्धा ह्या दोन शब्द जे आहेत ते एकमेकांच्या सोबत वापरले जातात किंवा अल्टरनेट वापरले जातात. And the more faith you have, the better. आणि जास्त श्रद्धा असेल तर चांगले धार्मिक तुम्ही असू शकता. But in Buddhism we say faith is a tool, something to be used, and so we need to understand what is its purpose, what is its value, what is the danger. पण धम्मामध्ये किंवा तथागतांच्या वाणीमध्ये आपण श्रद्धेला फार मोठं स्थान देतो. पण श्रद्धा म्हणजे आपण त्याला एक टूल जसं वापरतो शेतकरी आपला नागर ज्याप्रमाणे वापरतो त्याचप्रमाणे हे श्रद्धेचं जे टूल आहे ते टूल वापरण्यासाठी ते आपल्याला सहाय्यक असतं. बौद्ध धम्मामध्ये ह्या श्रद्धेला महत्त्वाचं स्थान आहे पण याचा उपयोग हा आपल्या जीवनात आमूलाग्र बदल करण्यासाठी आहे. त्याचा टूल वापर आपण करू शकतो. So the value of faith is it clarifies, it makes now your path is clear. So it makes things clear for you. It energizes you. And it gives you focus. श्रद्धेचं जे स्थान आहे ते फार महत्त्वाचं आहे आणि श्रद्धेमुळे तुम्हाला अफाट ऊर्जा मिळू शकते आणि त्या अफाट ऊर्जेचा वापर आपण वेगवेगळ्या विधींमध्ये वेगवेगळ्या कार्यांमध्ये करू शकतो. But the danger is that without wisdom
without critical faculty governing faith, faith can become superstition or fanaticism. जर आपल्याकडे प्रज्ञांचा संचार नसेल तर ही श्रद्धा आपल्याला अंधश्रद्धेकडे ढकलू शकते आणि एक तर आपण अंधश्रद्धाळू होऊ किंवा मग एक फॅनॅटिक म्हणजे माथेफिरू हो. हे दोन्ही गोष्टी ह्या श्रद्धेमुळे पॉसिबल आहेत. So the Buddha says, on this transformation, on this path of Dhamma, on this education that the Buddha is giving us, one useful, important quality is faith, but you must be careful that you are able to get the benefit from faith, but that you prevent faith from becoming superstition or fanaticism. तर फार महत्वाचं आहे हा धोका आपल्याला लक्षात यायला हवा की तथागतांचं जे प्रयोजन आहे श्रद्धेसाठी ते आपल्याला आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी आहे, आपल्याला टोकाची भूमिका घेण्यासाठी नाही. मग ती अंधश्रद्धा असो किंवा मग माथेफिरूपणा असो. I would like to give you a parable or an analogy. These days, I think the world is more disturbed by people who have too much confidence than people who have too little confidence. तर मी तुम्हाला एक समांतर अशी त्या याला उलगडण्यासाठी एक उदाहरण घेतो की काही जणांमध्ये खूप कॉन्फिडन्स असतो, ओव्हर कॉन्फिडन्स, आणि काही जणांमध्ये कॉन्फिडन्सच नसतो. तर हे दोन जे टोक आहेत ते टोक भंतेजी सांगतायत. So let's imagine there is a person who is absolutely confident that they can walk in a straight line. They have a goal, they can walk in a straight line. आता आपण एका व्यक्तीचं उदाहरण घेऊ की तो फार कॉन्फिडंट आहे, सुपर कॉन्फिडंट आहे की मी एक ध्येय ठेवलंय समोर आणि त्याच ध्येयावर स्ट्रेट लाईनने चालणार. So let's say we were to put this person to a test. We have an experiment. आता आपण एक्सपेरिमेंट करतोय. आता याला सांगतोय व्यक्तीला तू बाबा आता पुढे जा. So we go to an environment where there are no distinguishing features and impossible to see the sun. Cannot see the sun. मग आपण एका ठिकाणी त्याला घेऊन जातो जिथे सूर्याचा प्रकाश नाही, सूर्य दिसत नाही, अशा ठिकाणी त्याला आपण घेऊन जातोय. And we challenge this person, can you walk all day in a northerly direction without deviation? तर त्याला आता आपण विचारतोय बाबा आता जा, तुला सरळ चालता येतं का पहा, अंधकार आहे, सनलाईट नाही. And the person says, yes, no problem. Yes, no problem. त्याला काही प्रॉब्लेम होत नाही. Yeah. And so this man, he walks for 8 hours in a straight line. And then he rests. And the scientists come and see how straight is the line he walked. मग हा व्यक्ती जो आहे हा त्याला काही प्रॉब्लेम नाही, तो चालायला लागतो आणि चालल्यानंतर काही वेळानंतर तो थकतो आणि थांबतो. मग जी सायंटिस्ट लोक आहेत ती येऊन पाहतात की हा बरोबर सरळ रेषेत चालला की नाही. And it turns out he did a fantastic job. He walked for 8 hours in a northerly direction and he only deviated from north by 1 degree. आणि सायंटिस्ट म्हणतात, ज्यांनी ते ऑब्झर्व केलं ते म्हणतात क्या बात है, हा सरळ चालला, एकदम सरळ 8 तास चालला, पण फक्त 1 डिग्री जो आहे तो याचं जे आहे ते चालणं जे आहे ते वेगळीकडे होतं. 1 डिग्री त्याचा चेंज होता. So day 2, continue. Can you maintain your standard?
he walks 8 hours. And at the end, the scientists come and check. Wow, incredible. So straight. Only 1 degree from the path he chose. मग त्याला ते परत जायला सांगतात. मग परत उठतो तो, परत सरळ रेषेत जातो, 8 तास चालतो. त्याच्यानंतर सायंटिस्ट येतात आणि परत चेक करतात. म्हणतात वाव, म्हणजे ह्या वेळेस सुद्धा फक्त 1 डिग्री डेव्हिएशन होतं. So he continues in this way. आणि अशा प्रकारे तो एक्सपेरिमेंट पुढे जातो. So after 90 days, he is now walking in the westerly direction. And after 180 days, he's walking in the southerly direction. Because every day is just 1 degree, 1 degree, 1 degree. मग आता भंतेजींनी काय सांगितलं कळलं का तुम्हाला? तर त्यांचं म्हणणं असं आहे की सायंटिस्ट लोकांनी हे बघितलं की त्याची दिशाच चेंज झाली आहे. जरी ते प्रत्येक दिवसाला एक डिग्री तो चेंज होत होता, पण 90 दिवसानंतर त्याची दिशा कम्प्लिटली चेंज झाली आहे. तो आता वेस्टकडे चाललाय आणि 180 दिवसानंतर परत चेंज झाली आहे. But subjectively, that man is absolutely convinced he walked in complete straight line. पण त्याच्या अंतरंगाने त्याला सांगितलं की नाही, मी तर स्ट्रेटच चाललोय, मी कुठेही वळलेलो नाही, मी स्ट्रेटच चाललोय. आणि तो एवढा ओव्हर कॉन्फिडंट होता. So I think in most of our lives, there are very few occasions where we make a major mistake, like we intend to go north and we go west or we go south. But what happens in so many people is they feel they're going in a straight line, and suddenly they realize maybe when they're 40 years old or 50 years old, I'm walking in the opposite direction than I intended. आणि हे प्रत्यक्ष आपण पाहतो की सुरुवातीला जेव्हा आपण यंग असतो, आपण एका दिशेने जातो आणि नंतर 40 वर्ष उलटल्यानंतर आपल्याला असं वाटतं, अरे मी तर चक्क रस्ताच वेगळा काढलाय, माझी डिरेक्शनच वेगळी झाली आहे. तर त्यामुळे अशी परिस्थिती उद्भवू शकते. So this is one of the important reasons why a daily meditation practice is so important, because even if you're 1 degree off, you straighten up every day. त्यामुळे ध्यानाचा जो सराव आहे तो एवढा महत्वाचा आहे की दिवसेंदिवस प्रत्येक दिवशी आपल्याला आपण कुठे चुकतो, 1 डिग्रीने सुद्धा चुकलो तरी ते आपल्या लक्षात येतं. And this inner work is something that nobody can do for you. आणि हे आतलं काम आहे, मनातलं काम आहे. त्यामुळे ते आई वडील किंवा कोणी बाहेरचा व्यक्ती येऊन ते करणार नाहीये, ते आपल्याला स्वतःला करायचं आहे. The fact that we can sit here in such comfort this evening with the electric lights and the amplification and so on is a testament to the progress we have made in the material world. आता आपण इथे बसलोय, ह्या पूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला तुम्ही. लाईट आहेत, फ्लड लाईट्स आहेत, AC चालू आहे, सगळ्या सुविधा इथे आहेत आणि याच्यामुळे आपण असं म्हणू शकतो की आपल्याला भौतिक सुख हे मिळालेलं आहे. But in the inner world, it's hard to see any progress at all, because people are not applying this technology in a systematic way, consistent and systematic way. People are consistent and systematic in the world outside them, but they throw away their strategies, their systems when they approach their inner world. तर बाहेरचं विश्व जे आहे ते आपण व्यवस्थित सिस्टम मध्ये पद्धतशीर पाहू शकतो, त्याला पद्धतशीर रचू शकतो. पण जेव्हा आपण अंतरंगात पाहतो तेव्हा असल्या कोणत्याच प्रकारचं सिस्टम, स्ट्रॅटेजी, टेक्निक
याचा वापर आपण केलेला आहे असं काही दिसत नाही. So there is a role for rationality, but it is not to be. We're not diminishing the importance of the rational point of view, the scientific point of view. तर आपल्याला माहिती आहे की रॅशनॅलिटी जो कारण भाव आहे with regard to inner matters. So I will give you an example. Somebody says, I was having such a hard time, and then I prayed to my God, or I prayed to this, or I prayed to that, and afterwards, incredible, everything went well. तर बरेचदा काही लोक असं म्हणतात की मी एका देवाला किंवा देवाला नमन केलं, त्याच्याकडे मागणी घातली आणि माझ्या सगळ्या मागण्या पूर्ण झाल्या, आता मी व्यवस्थित आपलं जीवन जगतोय. So is this amazing or not amazing? तर हे चमत्कारिक आहे का नाही? It depends. We need to and then we see 100 people or 1,000 people who got this result. आता हे फार चमत्कारिक आहे, हे होण्यासारखं आहे की नाही की त्या व्यक्तीचं जीवन हे व्यवस्थित झालं असं त्या व्यक्तीकडे पाहून बोलणं थोडंसं व्यवस्थित बरं होणार नाही. तर आपण काय करू, आपण किती जणांना असा फायदा झाला आहे, 1000 10,000 अशा लोकांचा समूह पाहू, आपण त्याचाच अभ्यास करू. So now we have 4 groups of people. The ones who prayed and got the result, the ones who prayed and got no result, the ones who did not pray and got the result, and the ones who did not pray and did not get the result. तर अशा प्रकारचे आपले 4 ग्रुप आपण पाहू. त्याच्यामध्ये त्या 1000 लोकांमध्ये आपल्याला मिळतील. एक, ज्यांनी प्रे केलं, मागणी घातली देवाला, रोज याचना केली आणि त्याचं जीवन सुधारलं, तो असला एक ग्रुप. एक, ज्याने मागणी घातली पण त्याचं जीवन सुधारलं नाही. एक, ज्याने मागणी घातलीच नाही तरी सुद्धा त्याचं जीवन सुधारलं. आणि एक, ज्याने मागणी घातली नाही आणि त्याचं जीवन सुद्धा सुधारलं नाही. अशा 4 गटांमध्ये आपण ह्या सॅम्पल साईजला डिस्ट्रीब्यूट करू. So if we look at these 4 statistics and we see that people who pray get the result, people who don't pray don't get the result, then we think, yeah, this is amazing. But if we find that people who pray get the result, people who don't pray get the result, not so amazing. तर आता ह्या 4 ग्रुपमध्ये 2 ऑब्वियस ग्रुप आहेत, ज्यांनी मागणी घातली देवाकडे आणि त्यांचं जीवन बदललं, आणि ज्यांनी मागणी घातली नाही त्यांचं जीवन बदललं नाही. हे 2 ऑब्वियस आहेत. पण हे 2 वाचलेले जे ग्रुप आहेत, ज्यांनी मागणी घातली त्यांचं जीवन बदललं नाही आणि ज्यांनी मागणी नाही घातली तरी सुद्धा त्यांचं जीवन चांगल्यासाठी बदललं. तर हे 2 ग्रुप जे आहेत ते आपल्याला प्रकर्षाने तिथे अभ्यास करावे लागतील. Or of people that pray, some people get the result and some people don't get the result. If it's 50-50, then not so amazing. मग आता त्या 4 ग्रुपमध्ये आपण आणखी परत डिस्ट्रीब्युशन करूया आणि फक्त एकच प्रश्न विचारूया, तुम्हाला मदत झाली का, तुमचं जीवन आनंदी झालं का, असा प्रश्न विचारला. त्या ग्रुपमध्ये समजा 50% हो म्हटलं आणि 50% नाही म्हटलं तर काही इम्प्रेसिव्ह रिझल्ट आहे असं आपल्याला वाटत नाही. So there is a place for this kind of thought, this kind of analysis in the spiritual world. आणि आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये अशा प्रकारच्या एक्सपेरिमेंटला फार स्थान आहे. But it can only go so far. पण हे तेवढंच आहे जेवढी त्याची क्षमता आहे. So in the search for truth, the limitation of the scientific method is that it is
limited by the need for measurement. Science can only discover truths that can be measured. तर कार्यकारण भाव हा जो आहे तो आपल्या प्रामुख्याने सायन्समध्ये विज्ञानात असतो आणि विज्ञानामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब असते मेजरमेंट, मोजणी. तर जोपर्यंत आपण मेजरमेंट करत नाही, जोपर्यंत आपण ते मेजरमेंट व्यवस्थित करत नाही, तोपर्यंत आपल्याला त्या पद्धतीचा किंवा त्या वापराचा आपल्याला जो आहे आपण ठळकपणे सांगू शकत नाही हे बरोबर आहे की हे चूक आहे. So I would say the conclusion here should be a recognition that science is not a complete tool for understanding reality. It is a very good tool for understanding those aspects of reality that can be measured. तर विज्ञान हे फार महत्त्वाचं आहे. जिथे आपल्याला मेजरमेंट करता येतं ते रूप आपल्याला जाणण्यासाठी सायन्स जे आहे फार सहाय्यक आहे. पण प्रत्येक गोष्ट ही मेजर करण्याच्या पातळीची नसते. त्यामुळे सायन्स सुद्धा एक आपल्याला टूल म्हणून, जसं शेतकरी नागर हा टूल म्हणून वापरतो, तसा सायन्स सुद्धा एकाप्रमाणे आपल्याला टूल म्हणून वापरायला पाहिजे. But what has tended to happen is that scientists or people with a lot of faith in science then say whatever cannot be measured is not real. Whatever cannot be measured is superstition. तर काही सायंटिस्ट असं पण आपल्याला सांगू शकतील की जे आपण ज्यांचं मेजरमेंट करत नाही, ज्यांची गणना होऊ शकत नाही, ते सत्य नाही. काही गोष्टी ह्या मेजरमेंट करण्याच्या पलीकडच्या असतात. तर अशा गोष्टी शक्य आहेत किंवा रिअल आहेत असं सांगणं म्हणजे काही लोकांना असं वाटेल की हे सायन्स नाही. तर काही गोष्टी ह्या मोजू शकतो, काही गोष्टी मोजू शकत नाही. तर मोजू शकत नाही म्हणून त्या सत्य नाहीत असा त्याचा अर्थ होत नाही. And so in this way science can become very similar to a religion. तर अशा प्रकारे हा दृष्टिकोन जो आहे, हा दृष्टिकोन एका प्रकारे हा धार्मिक अंधतेकडे नेणारा सुद्धा दृष्टिकोन असतो. तर विज्ञान त्याप्रमाणे आपल्याला पाहायला पाहिजे की विज्ञान आपण खरंच सत्याकडे घेऊन जाणारं विज्ञान आहे की ते फक्त आपला जो जे विश्वास आहे त्याला वृद्धिंगत करणार आहे. A religion that says only I am right, everyone else is wrong. धर्म म्हणतो की मी राईट आहे, बाकी सगळे चुकीचे आहेत. But let's look at some of the things which cannot be measured. The love that you have for your mother. Can you prove that that exists by the scientific method? तर भंतेजी म्हणतात, आता आज तुम्ही मला सांगा तुमचं जे वात्सल्य आहे, आईचं वात्सल्य मुलाप्रती, त्याला तुम्ही एका पर्टिक्युलर मापामध्ये मोजू शकता का? कुठे टेस्ट आहे का? मग त्याला समजा आपण म्हणत असू की हे सत्य नाही, वात्सल्य असत नाही, मग ते आपल्याला खरं वाटेल का? It's not measurable, but it doesn't mean it doesn't exist. ते मोजता येत नाही म्हणून ते नाही असा अर्थ होईल. So there is a huge, very important area of life which science cannot reach, but the technology of the Buddha can reach and understand this other dimension of life. तर विज्ञान हे फार पुढे गेलं आहे आणि विज्ञानामध्ये बरेच एक्सपेरिमेंट होत आहेत, पण काही असे एरियाज आहेत ज्याच्यामध्ये तथागताची टेक्नॉलॉजी ही आपल्याला पूरक ठरू शकते. त्याच्यामुळे आपल्याला बरंच काही उपलब्ध करता येऊ शकतं. Samadhi is the stability of mind which comes about
through the consistent, uninterrupted flow of mindfulness. भंतेजींनी फार मोठा विषय हातात घेतला आता. ते म्हणतायत की समाधी म्हणजे आपलं जे चित्त आहे, जे चंचल आहे, त्याला स्थिर करण्याची एक पद्धत आहे. आणि ती पद्धत म्हणजे आपली जी चेतना आहे, जी चेतना सदैव एका गोष्टीवरनं दुसऱ्या गोष्टीवर असते, ती दुसऱ्यावरनं तिसऱ्यावर असते. हा कॉन्टिन्युअस जो स्ट्रीम आहे, त्या स्ट्रीम फ्लोला, त्या प्रवाहाला, चेतनेच्या प्रवाहाला रेग्युलेट करणं, त्याला दिशा देणं म्हणजे समाधी आहे. For those who have not trained their mind, they often assume that peace is a kind of relaxation. It's a kind of relaxation. जर ही भूमिका आपली तयार नसेल तर आपण ध्यानातनं मिळालेलं जे मनाची स्थिरता आहे त्याचा वापर आपण मन असं शांत रिलॅक्स झालं याच्यासाठी वापरू शकतो. आणि तो फार मोठा असा ट्रॅप आहे. This is why when many people meditate and their minds become relaxed, they become sleepy. आणि त्याच्यामुळे बरेच लोक जे ध्यान करतात त्यांचं मन स्थिरावतं आणि स्थिर झाल्यानंतर लगेच त्यांची जी आहे घोरण्याचा आवाज येऊ शकतो, म्हणजे ते झोपी जाऊ शकतात. This is because they assume that this relaxation is the goal. This is peace. In fact, the key feature is mindfulness. And if you let go of your mindfulness, when your mind becomes more relaxed, you fall asleep. This is not samadhi. This is not the path. बरेच लोक झोपायसाठी ध्यानाचा सराव करतात, पण भंतेजी म्हणतात की झोपेसाठी ध्यानाचा सराव करणं काही उपयुक्त नाही. तर झोप याच्यासाठी लागते आपली की मनावर असलेला आपला जो ताबा आहे तो सुटला, किंवा मनाकडे पाहण्याचं आपली जी भूमिका आहे ती भूमिका आपण विसरलो तर नक्की झोप लागते. त्यामुळे माइंडफुलनेस हा इंग्रजी शब्द आपण सती हा पाली शब्द आहे माइंडफुलनेससाठी. आणि ह्या सतीसाठी आपल्याला ध्यान सराव जो आहे तो वारंवार करावा लागतो. आणि ती सती म्हणजे जे माइंडफुलनेस आहे. Excuse me. The word Buddha means awake. तथागत म्हणतात की जागृत असणं. All the meditation techniques are means of awakening the mind. And we begin by being awake to an in-breath, awake to an out-breath, and awake to whatever is appearing in our minds. It's that wakefulness, that clarity of mind, sharpness of mind, which is the heart of meditation, not gaining some special state of calm. तर तथागतांनी सांगितलेल्या सगळ्या ध्यान पद्धतीचा एकच उद्देश आहे, तो म्हणजे जागरूकता, मनाची जागरूकता ठेवणं. आणि ह्या जागरूकतेसाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतात. तर कोणी म्हणत असेल मला रिलॅक्स होण्यासाठी ध्यान करायचं आहे, तर ती बाब तथागतांनी सांगितलेली नाही. तथागतांना आपण जागृत, एनलाइटन्ड आणि जागृत असा अवेकन असा व्यक्ती आपण म्हणतो. तर प्रत्येक ध्यान जे आहे, जसा श्वास मी घेतला, आत घेतला, श्वास बाहेर सोडला, याच्याविषयी माझी जागरूकता असणं म्हणजे ध्यान होय. I have been referring to the Eightfold Path as a technology, as spiritual technology. But another very useful way of understanding the Eightfold Path is to refer to it as an education system. It is the most complete and effective and profound education system the world has ever seen.
आता भंतेजी आर्य अष्टांगिक मार्गाचा उल्लेख करत आहेत. ते म्हणत आहेत की आता आपण टेक्नॉलॉजी तथागतांची काय आहे त्याच्याविषयी थोडं जाणून घेऊ. तर आर्य अष्टांगिक मार्ग ही फक्त टेक्नॉलॉजीच नाही, तर हा शिकण्याचा पूर्ण एक परिघ आहे. ह्या परिघामध्ये आपण शिक्षण घेऊ शकतो. तर आर्य अष्टांगिक मार्ग ह्या आपल्या पद्धतीने हा पूर्ण असा वर्तुळ आहे, जो परिघ आहे. या परिघामध्ये आपण राहून आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करू शकतो. This is why Buddhism is so confusing to people from other religions. And people from Western countries would say, Buddhism, is it a religion? No, it's philosophy or way of life or something. Because they are assuming that their understanding of religion is the universal template. So the religions that grew up in the Middle East are essentially belief systems. आता जगभरामध्ये बुद्ध धम्माचा प्रसार झाला आहे, पण लोकांना असं वाटतं की बुद्धाने सांगितलेला धम्म हा धर्म नाही, हे एक फिलॉसॉफी आहे, ही एक आपली राहण्याची पद्धत आहे. कारण त्यांना असं वाटतं की याच्यामध्ये सगळं काही जे आहे ते करण्यासारखं आहे, टेक्निक आहे आणि हे युनिव्हर्सल आहे, सगळ्यांना भेटण्यासारखं आहे. त्यामुळे याच्यात काही असं त्यांना बिलीफ सिस्टम म्हणजे कुठे श्रद्धा ठेवायचं स्थान, श्रद्धा अशी असायला पाहिजे, तशी असायला पाहिजे, अशा प्रकारचा जो व्यूहरचना आहे ती सापडत नाही. त्यामुळे ते बुद्ध धम्माला हा जो आहे एक धर्म म्हणून त्यांना तो डिफाईन करण्यामध्ये त्रास होतो. But what people mean when they say that is Buddhism's not a religion. What they mean is it's not a religion according to my definition. So maybe we would ask, well, why should I accept your definition of a religion? तर काही जण म्हणतात की रिलिजनची धर्माची डेफिनेशन ही माझी वेगळी वैयक्तिक डेफिनेशन आहे, त्यामुळे मी तुमची डेफिनेशन कशाला ऐकू. तुम्ही म्हणत असाल बुद्ध धर्म हा धर्म आहे, तरी सुद्धा माझ्या मताने तो धर्म नाही. तर माझ्या धर्माची डेफिनेशन ही असल्या प्रकारची आहे जिथे असे रिच्युअल झाले पाहिजेत, ह्या पद्धती असल्या पाहिजेत, ह्या बिलीफ सिस्टम असल्या पाहिजेत. So I would say that Buddhism is a religion, but it's a different family of religion, or maybe different species of religion. मग धर्मांना समजा एका व्यक्तीचं रूप दिलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या जशा व्यक्ती असतात त्यांना आपण स्पेशीज म्हणतो. तर बुद्ध धर्म सुद्धा असल्या वेगळ्या प्रकारचा धर्म आहे, वेगळा स्पेसीज आहे, असं भंतेजींचं म्हणणं आहे. It is not in the belief system family of religion from the Middle East. It is an education system religion from India. तर बिलीफ सिस्टम विश्वास ठेवणारी जी पद्धत आहे त्याच्यावर आधारलेला धर्म म्हणजे बुद्धिझम नाही, तर बुद्धिझम म्हणजे शिक्षणावर आधारित असलेला धर्म हा म्हणजे बुद्धिझम आहे. So in the education system of religion, Buddhism, our identity is student of life, student of experience. We are learners. We become fully human, fully Buddhist through our devotion to learning from experience. मग मी बुद्ध आहे असं म्हणणं हे काही आपल्या प्रणालीमध्ये बसता येत नाही. आपला धर्म बौद्ध धर्म हा वेगळ्या कॅटेगरीचा आहे. तिथे लर्निंग म्हणजे मी किती शिकतो त्याच्यावर मी किती बौद्ध आहे त्याचं मापदंड त्याच्यावर ठरतं. त्यामुळे मी प्रत्येक वेळेस हा स्टुडंट किंवा मग शिक्षण घेत असायला पाहिजे, त्याच वेळेस मी तो बौद्ध होऊ शकतो. So if we can accept this interpretation, the question is, if we are all learners, we are students of life, where is the classroom? मग प्रश्न येतो, मी समजा स्टुडंट असेन किंवा मी
शिक्षा ग्रहण करत असेल तर एक क्लासरूम पाहिजे. ती क्लासरूम कुठे आहे? And the answer is the classroom is not in a temple, in a monastery, in a forest even. The classroom is the present moment. Whenever you are, wherever you are, whoever you are with, if your mind is in the present moment, you are in the classroom. You can learn true Buddhism. मग आता त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की जे शिक्षण आपण घेतोय त्याच्यासाठी अशा 4 भिंतीचं क्लासरूम नाही आहे, किंवा तुम्हाला कोणत्या विहारात जायचंय किंवा टेम्पलमध्ये जायचंय किंवा कुठे जायचं ते तुमचं क्लासरूम नाही. तर क्लासरूम हा आत्ताचा क्षण आहे. जो आत्ताचा क्षण आहे तोच तुमचा क्लासरूम आहे, तोच तुमची शाळा आहे. This is why we practice mindfulness, because mindfulness is the tool which enables us to be present in the present moment. तर सती हा एक खूप मोठा आपल्याकडे टूल अवजार आहे की ज्याच्यामुळे आपण आत्ताच्या परिस्थितीत आत्ताच्या क्षणात राहू शकतो. When we have mindfulness in the present moment, we are living in the real world. जर आपण आत्ताच्या घटकेला समजा स्मृतीत असू किंवा मग आपली सती आपण प्रॅक्टिस करत असू, तर ह्याच क्षणाला आपण आपल्या जीवनातला जो क्षण आहे तो एन्जॉयबल क्षण म्हणजे सगळ्यात आनंदी असा क्षण बनवू शकतो. So many people are maybe doubting, how is it possible to be in the present moment all the time? You know, we have to use our experience from the past. We have to use our memories. We have to make plans for the future. We have to prioritize. Is it really practical to be in the present moment all the time? बऱ्याच लोकांना असं वाटतं की प्रेझेंट मुवमेंटमध्ये राहायचं म्हणजे काय, आपला इतिहास विसरायचा, ते सगळं जे आपण करून ठेवलं, प्लॅनिंग करून ठेवली आहे भविष्याची, ते सगळं विसरायचं का? प्रेझेंट मुवमेंट म्हणजे काय, म्हणजे आत्ताच जे आहे तेच फक्त लक्षात ठेवायचं आणि बाकीचं सगळं सपाट. Here we have to understand that the present moment does not exclude the past and the future, it includes them. मग एक आपल्याला असं म्हणायला हरकत नाही की प्रेझेंट मुवमेंट हा इतिहासाने जन्म दिलेला मुवमेंट आहे आणि याच्यामुळे फ्युचर हे तयार होणार आहे. त्यामुळे प्रेझेंट मुवमेंट हा पास्ट आणि फ्युचरचा दोघांचाही सार आहे. So what exactly is the past as a direct experience? If you're in the real world, what I mean by real world is direct experience. And the direct experience of the past is memory. A memory that rises and passes away. तर पास्ट म्हणजे भूतकाळ जो आहे, तो भूतकाळ म्हणजे काय, तर त्या भूतकाळातनं आपल्या मनावर जे मेमरी जी आहे, जी आपली स्मरणशक्ती आहे, ती स्मरणशक्तीमध्ये जी तयार झालेली आहे ती आपल्या इतिपासून झाली आहे. म्हणजे आपल्या पूर्वाच्या काळात आपण जे कर्म केले, आपण ज्या गोष्टी केल्या, त्याच्यामुळे आपलं जी स्मरण जी आहे ते तयार झालेलं आहे. And similarly, the future. In your direct experience, what do we mean when we say the future? We mean thought. We mean imagination. Thought and imagination arising and passing away in the present moment is our future. मग आपल्याला विचारलं की भविष्य म्हणजे काय आजच्या घटकाला, तर त्याच्यामध्ये तुम्हाला किंवा मला असं फ्युचरमध्ये अशी प्लॅन्स असणार आहेत, मी असा असणार आहे, हे एक प्रकारचं इमॅजिनेशन जे आहे, एक प्रकारची कल्पना जी आहे, ती कल्पना आपण करतो म्हणजे फ्युचरमध्ये आहे असं आपल्याला भास होतो. तर स्मरणशक्ती आणि कल्पना ह्या दोन्ही ज्या आहेत ह्या मनाच्या फॅकल्टी आहेत. So when we are in the present moment with mindfulness, then we have some problem and we realize we need to use memory of the past to help to solve the difficulty in the present.
our mind is in the past, but we have the mindfulness. This is memory. This is memory appearing in the mind right now. We can prioritize, we can plan for the future in the present moment because we know this is a mental activity occurring right now. तर सध्याच्या क्षणाला आपण जेव्हा भूतकाळात झालेल्या गोष्टींचं स्मरण करतोय ते सध्याच्या क्षणाला याच्यासाठी करतोय की त्याला आपण मेमरी म्हणून स्मरण म्हणून त्याचा उपयोग करून घेतोय. आणि त्याचप्रमाणे भविष्यामध्ये जे प्लॅन्स आहेत, भविष्यामध्ये ज्या कल्पना आहेत, त्या कल्पना सुद्धा आपण आत्ता प्रेझेंटमध्ये टेस्ट करतोय. तर त्या कल्पना सुद्धा मनाने दिलेला एक फार मोठं असं टूल आहे, अवजार आहे. तर ते आपण आता ह्या क्षणाला यूज करतो. त्यामुळे प्रेझेंट मोमेंट हे अति महत्वाचं आहे. So many people these days talk about in busy life finding quality time with their family. बरेच लोक म्हणतात की आम्हाला आमच्या कुटुंबासोबत क्वालिटी टाइम घालवायचा आहे, त्यांच्यासोबत चांगलं हसत खेळत जीवन जगायचं आहे. But meditation means having quality time with yourself. पण मेडिटेशन म्हणजे क्वालिटी टाइम हा स्वतःसोबत घालवण्याचा हा उपयुक्त जो वेळ आहे, तो वेळ त्याच्यामुळे आपण आनंदी होऊ शकतो. So when you stop, then you find that insights come up in your mind. Maybe you think, oh, I made such a big thing of this issue. In fact, it's such a small thing. And sometimes we think, oh, this small thing that I keep putting off, actually this is a big thing. So we can weigh up the issues in our lives much more reliably when we create this space, inner space of mindfulness. मग जेव्हा आपण स्वतःला वेळ देतो आणि त्या घटकेला म्हणजे आता समोर असलेले घटकेसोबत आपण एकजूट होतो, तेव्हा आपण काय करतो, तर तेव्हा आपण विश्लेषण करतो. ही गोष्ट मी छोटीशी समजली होती, ती एवढी मोठी होणार होती हे मला माहित नव्हतं. ही मोठी गोष्ट आहे, ही छोटीशीच होती, हिचा मला त्रास होत होता, पण ही छोटीशी गोष्ट आहे. त्यामुळे मी आपल्या मनात एक तराजू तयार करतोय. So developing this inner skills, the life skills, through giving time to look within and learn from experience, means that even if we are walking 8 hours in a straight line, we can make sure that we don't deviate even by 1 degree. मग माइंडफुलनेस किंवा सती प्रॅक्टिस जी आहे, जी सराव आहे, तर त्या सरावामध्ये आपण प्रत्येक वेळेस आपल्या मनाला हे सांगत असतो की आताची जी परिस्थिती आहे ती त्या परिस्थितीमध्ये मी काय काय गोष्टींचं मूल्यमापन केलं आहे, कोणत्या कोणत्या गोष्टी भूतकाळातल्या, कोणत्या भविष्यातल्या, आणि माझ्या आतमध्ये ज्या गोष्टी चालू आहेत त्यांना मी बाहेर काढून त्यांचं निरीक्षण करू शकतो. तर ही जी बाब आहे, ती बाब ही माइंडफुलनेस तयार करणारी आहे आणि याच्यामुळे मी माझ्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करू शकतो. And so I would like to end my discourse at this point. आणि हे बोलल्यानंतर मला असं वाटतं की मी आपलं धम्मदेसना इथेच थांबवतो. बंतेजींनी आपल्याला काही प्रश्नाची आपली सूचना मान्य केलेली आहे. काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. यू कॅन आस्क सम क्वेश्चन्स इफ यू हॅव इन माइंड. प्लीज गिव्ह माइक 1 second माइक देअर. We have only 15-20 minutes in hand, but if you have some questions, you can ask. कुणाला काही प्रश्न विचारायचे असतील, धर्माबद्दल काही अडचणी असतील तर ओके. हॅलो. Not easy job, huh? Thank you.
Vandami Bhanteji, myself Jyoti Rao, and thank you so much for arranging everything wonderfully. All the dignitaries and Dr. Harshvardhan and other team, thank you so much for all your wonderful sessions here. So my question goes here. So when you talk about the meditation, it's very important that people say you should start with the anapana, or the number of methods are there. But is it really important to have metta as a tool, which is really important to initiate the meditation in a peaceful way, which can really help us to develop samadhi as well as to go deep within? Sorry, I'm not sure I understand. How important is metta? Yes. How important is metta meditation to initiate anapanasati as well as to deep go within with the vipassana also further? Yes. Generally speaking, so it depends, you see, on what context we're talking about, whether we're talking about our overall development of the path, yes. or specifically in meditation practice. Meditation practice when we develop. Yeah. Let's begin with meditation practice. In my tradition, we don't just have one specific technique, but we have one main technique. And then we have the secondary tools or techniques. Sorry, do you want to? First I will explain this question to the audience in Marathi, with your permission. The question, I'll explain them in Marathi, what she was asking. Okay. तर ताईंचा प्रश्न, ताई तुमचं नाव? ज्योतिराव. ज्योतिताईंचा प्रश्न आहे की तुम्ही आम्हाला आनापानसतीविषयी सांगितलं, पण मेत्ता भावना जी आहे, ज्याच्यावर मेत्ताचा सराव आपण करतो, तर त्याचं काय अनुसंधान आहे, त्याचं काय प्रयोजन आहे? तर भंतेजींनी सांगितलं की मी ज्या प्रॅक्टिसमधनं येतो, मी ज्या संघामध्ये आहे, तिथे आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या प्रॅक्टिसेस करतो, म्हणजे ते आनापानसती असो किंवा मेत्ता भावना असो. So if we have our main technique, like anapanasati, for instance, then when we have some defilement, some hindrance arising, we bring the mind back to the breath again and again, very patiently. But sometimes we find there is some particular hindrance that just coming back again and again and again. It's like a chronic problem. Yes. This is when we make use of the secondary technique. तर आनापानसती सगळ्यांना माहिती आहे? आनापानसती म्हणजे जेव्हा तुम्ही ध्यानाला बसता, तर तुमचं जे लक्ष असतं, जे विचलित होतं, आणि तुम्ही आत येणारा श्वास आणि बाहेर सोडणारा श्वास, जाणारा श्वास, तर यांच्या दोघांवर तुम्ही लक्ष ठेवता. आणि काही जण त्याला काउंट करतात 1 ते 10, आणि त्या 4 पद्धतीमध्ये आनापानसती प्रॅक्टिस केली जाते. तर भंतेजींचं म्हणणं आहे की पहिली हे प्रायमरी जी गोष्ट आहे, तो आपला श्वास आहे, आणि श्वास जेव्हा आपण घेतो तेव्हा आपण जिवंत असतो याचा आपण अनुभव होतो. त्यामुळे आमच्या पद्धतीमध्ये जेव्हा आम्ही लक्ष विचलित होत असतं नेहमी, ते आम्ही प्रत्येक वेळेस श्वासावर येतो. मेत्ता भावना ही आम्ही सेकंडरी जी पद्धत आहे, समजा याच्यातनं फायदा झाला नाही तर आम्ही मेत्ता भावनाकडे वळतो. So in the three kind of very common chronic problems. One, sensuality, when sensual thoughts keep coming into the mind during meditation, disturbing the mind. So we have the meditation on the unattractive aspects of human body, we call asupa. When the mind is full of a lot of negativity and anger, then we apply antidote of metta. If the mind is very lazy and a lot of resistance to meditation, we use the death, recollection of death. So these are three, it's like a group of asupa, unattractiveness of the body,
metta, and death meditation as three primary or secondary meditations that support the anapanasati, the breath meditation. तर आता भंतेजींनी फार गहन विषय मध्ये हात टाकलाय. त्यांनी सांगितलंय की लोभ, दोष, मोह अशा प्रकारच्या मनाच्या अवस्था आहेत आणि ह्या आपल्या मनात क्रिएट होत असतात. प्रत्येक वेळेस आपण लोभी असतो असं नाही, कधी कधी आपला मोहातही असतो. तो जेव्हा आपल्याकडे जे वासनेचे विचार असतात, जेव्हा आपण लोभी असतो त्यावेळेस आपण ऑब्जेक्ट ऑफ मेडिटेशन हा वेगळा चूज करतो, तेव्हा आपण मैत्री चूज करतो. जेव्हा आपल्याकडे अँगर म्हणजे दोष हा जेव्हा उद्भवतो तेव्हा आपण वेगळा जो आहे ऑब्जेक्ट ऑफ मेडिटेशन तो चूज करतो. आणि तिसरा जो आहे तो आहे डिल्युजन म्हणजे मोह. तर मोह जेव्हा उत्पन्न होतो तेव्हा आपण पंतजींनी सांगितलं की आम्ही जनरली ज्या डेड बॉडीज आहेत त्या डेड बॉडीजवर सुद्धा ध्यान करतो. तर असल्या प्रकारचे जे वेगवेगळे ऑब्जेक्ट्स ऑफ मेडिटेशन आहेत त्यांचा अनुभव आम्ही घेत असतो. So, emotion is not an enemy. Sometimes the more intellectual Buddhists, they really miss out because they try to steer clear of emotion. But devotional practices, chanting and ritual, if we practice these things with awareness, they are ways of channeling emotion in a wholesome way. तर भंतेजीचं म्हणणं असं आहे की जे आपल्या भावना असतात, ज्या इमोशन्स तयार होतात त्या काही आपल्या शत्रू नाहीत, पण त्यांना चॅनल करण्याची पद्धत आपल्याकडे नसेल तर आपलं फार मोठं नुकसान होऊ शकतं. तर भावना ज्या आहेत त्या भावना कशा उत्पन्न होतात आणि चांगल्या भावना कशा ह्या त्यांचं आपण निराकरण करू शकतो, त्यांची ग्रोथ करू शकतो. आणि ज्या भावना आपल्याला हेल्पफुल नाहीत त्यांचं कसं काय त्यांचं आपण निराकरण करू शकतो. तर अशा प्रकारे भंतेजी म्हणतात की इमोशन्स जे आहेत, ज्या भावना ज्या आहेत त्या भावना तथागतांनी कधीच सांगितलं नाही की त्या आपल्याला हेल्पफुल नाहीत. And in our daily life, we're trying to channel emotion into these four Brahmaviharas: metta, karuna, mudita, sympathetic joy, and equanimity. So these are there's a lot of energy and power in emotion. We just need to channel it in the good way. Metta should not be separated from those other three qualities. They form a group, and the Buddha recognized their relationship and their and the different occasions in which each one should be applied. तर ज्या डिवोशनल प्रॅक्टिसेस सुद्धा आहेत त्याच्यामध्ये सुद्धा इमोशनली आपण आपल्याला स्वतःला ढालू शकतो. त्याच्यामध्ये इमोशन्स जे आहेत, भावना ज्या आहेत त्या आपण व्यवस्थित करू शकतो. पण तथागतांनी त्याच्या पुढे जाऊन ब्रह्मविहारांचा उल्लेख केला आहे आणि इंग्रजीमध्ये त्यांचं ट्रान्सलेशन वेगवेगळ्या पद्धतीने झालं आहे, पण तुम्हाला मराठी भाषिकांना ते लगेच कळेल. तर हे 4 ब्रह्मविहार कोणते? सगळ्यात पहिला ब्रह्मविहार आहे, ही सगळी 4ही भावंड आहेत असं तथागतांचं म्हणणं आहे. पहिलं आहे मेत्ता, दुसरं आहे करुणा, तिसरं आहे मुदिता आणि चौथे आहे उपेक्षा. ह्या 4ही विहार जे आहेत ते आपण मनावर समजा संस्कार टाकले तर त्या भावना वृद्धिंगत होऊ शकतात. त्याला तथागत म्हणतात ब्रह्मविहार. खूप मोठं असं जे आहे द्रण्यमान होण्यासारखं मानसिक जे आपले इमोशन्स आहेत त्या डेव्हलप करण्याचं हे विहार आहे. Just one more point, that in meditation practice sometimes we can feel rather kind of dry, stale, and we need to develop the skill of bringing up joy in the mind.
And metta is a very powerful and easy way to bring some freshness and joy to the mind when maybe trying too hard in meditation and just everything feel very kind of dry and stale. And this is a very good way of dealing with that. Thank you so much, Bhante, for your time and wonderful discussion. Thank you so much. तर मेत्ता हा जो विहार आहे हा विहार फार उपयोगी आहे. जेव्हा आपण ध्यान करायला बसतो आणि आपण असं म्हणतो की आता ध्यान व्हायलाच पाहिजे, आता ध्यान व्हायलाच पाहिजे, आणि एकंदरीत आपण काय करतो, स्वतःला असं घट्ट पकडून ध्यानाच्या भूमिकेत घेऊन जातो आणि त्याच्यामुळे विपरीत परिणाम होतो. तर मेत्ता आपल्याला सैल होण्यासाठी मदत करते, मेत्ता आपल्याला त्या ध्यानात विहार करण्यासाठी मदत करते. त्यामुळे मेत्ता हे फार फार महत्वाचं असं साधन आणि विहार आहे. Only one question we can take because 6:30. After that, they have to take flight to Thailand. Only one question. We have only 5 minutes. फक्त एकच प्रश्न. Good evening, Venerable. कारण भंतेजींना पुढचा प्रवास करायचा आहे. Hello. Good evening, Venerable. Yeah. Honorable, Venerable, good evening. I'm your Meghna. Maybe afterwards, one more. I'm Meghna. I have a question. When I'm practicing Dhamma and studying, and I'm working on my defilements, and when I see my close ones or within a family, friends, they are not following, or they don't know that I am following. They can't see that I'm following, and they get angry, or they put me in such a situation that where I don't want to show my anger, or go out of the track, or show I don't want to break my shilas. So how do we deal with such situation? I'm sorry, I couldn't hear so. Did you hear that? Yeah, she said that I'm in a situation where I'm only practicing dhyana at my home, but others are only looking at me and doing something which I don't like, and at times I get angry. People looking at her. Looking at. So the outside world, which is not doing meditation, so they have the problems with me. How to deal with that? Oh. तर मराठीमध्ये ताई तुमचं नाव? मेघना. मी मराठीमध्ये बोलून. हा, प्लीज प्लीज. ओके. माझा प्रश्न असा होता की मी ध्यान किंवा मी आपल्या डिफाईलमेंट्सवर काम करते, म्हणजे माझा राग मी आवरायचा प्रयत्न करते, पेशन्सली राहते. तर फॅमिलीमध्ये जर बाकी लोक किंवा आपल्या फ्रेंड सर्कलचे बाकी लोक ते नाही हे सगळं करत आहेत, त्यांना नाही कळत, आणि मी शांत राहते त्यांच्या बिहेवियरला पाहून, किंवा मी आपल्या रागावर आवरून शांत राहते, खूप पेशन्सली टॉलरेट करते. तर हे टॉलरन्स आपण कुठपर्यंत न्यावं, कधी थांबावं, कधी रिॲक्ट करावं, आणि त्यांना कसं समजावून सांगायचं की मला राग नाही आणायचा आहे, आणि त्या तशा सिच्युएशनमध्ये आपण कसं वागायचं? Same thing. She said that my friends and family members, they look at me. Oh, you are meditating. Okay, I think I got it. Yeah, this is very common, or people say, maybe you get a little bit irritated, and they say, oh, you meditate and you still get irritated like this, it's like people hold you to a very high standard. तर हा फार कॉमन असा प्रॉब्लेम आहे जगभरात की जे ध्यान करतात आणि ध्यान करणारा जे काही जण बगड्याचं ध्यान करतात, काही जण ध्यान करतात, आणि जे ध्यान करतात त्यांच्या आजूबाजूला जी लोक असतात जी ओळखीचीच असतात, भावंड असतात, मित्र असतात, आणि ते म्हणतात की ते काही ना काही पद्धतीने तुम्हाला चिडवण्याचा प्रयत्न करतील आणि तुमचं लक्ष दुसरीकडे ओढण्याचा प्रयत्न करतील, आणि तुम्ही मग आपलं संतुलन त्याच्यामध्ये तुमचं बिघडतं आणि तुम्ही रागावू शकता. मग ते तुम्हाला परत उत्तर देतील, हे काय ध्यान आहे? So if any of you have that kind of problem, then the answer is, I am taking the Buddha's medicine. I'm a patient. I have not yet recovered. I'm still taking the medicine. Yeah. मग त्यावेळेस I haven't finished this answer. So just one question is त्यावेळेस it is very important. त्यावेळेस तुम्ही असं उत्तर द्यायला पाहिजे की
अरे मी तर तथागतांचं मी पेशंट आहे, त्यांचं मेडिसिन मी घेते आणि आता आणखी वेळ झाली नाही, पूर्ण मेडिसिन घेतलेलं नाही मी, त्यामुळे मी रागवू शकते. Also, the one thing that people don't like anywhere is if you give the impression that you think you are better than them. So when people follow a spiritual life, this is always their kind of suspicion. Oh, now you're a spiritual person, you think you're better than me, don't you? So even this is not the case. Being very humble is very important, and secondly, one of the most important virtues is sense of humor. If you do something that's not the same as other people, then whatever it is, you will get some reaction. But if you can just take it with a smile and say, and just make a bit of a joke out of it, make it humorous, it takes out all of the poison. तर भंतेजी म्हणतायत की जेव्हा तुम्ही त्या परिस्थितीत जाता की जिथे तुम्हाला राग येतो, तर तुम्ही थोडंसं कॉमेडी करायला हरकत नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने ती परिस्थिती हँडल करायला हवी. कारण महत्त्वाचं कारण असं आहे की जेव्हा तुम्ही असं ध्यान सराव चालू करता किंवा आध्यात्मिक प्रगती करता, तर तुमच्या मनात सुद्धा एक अहंकार तयार होऊ शकतो की मी त्यांच्यापेक्षा वेगळा आहे, आणि त्यांना सुद्धा वाटू शकतं की हा काय वेगळा प्रकार करते ही, हे आम्ही करत नाही. मग त्यामुळे असा विरोधाभास तयार होऊ शकतो. तर त्या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी तुम्हाला कॉमेडी, त्याला मराठीत काय म्हणून, विनोद, थोडा विनोद जो आहे तो करायला हवा, ते शिकायला हवं. You can say that, we're all basically looking for happiness. But so many of the ways to find pleasure and happiness, they're so expensive. I found this really cheap way. I just sit and I close my eyes and I look at my breath. It's so cheap and easy, so I just feel it's a more economic way of finding happiness these days. But you can make like a joke out of it, like this, so not so serious. तर भंतेजीचं म्हणणं आहे की तुम्ही अशा प्रकारे पण त्याच परिस्थितीला हँडल करू शकता. जगामध्ये एवढे प्रकार आहेत ज्याच्याने आनंद मिळू शकतो, आणि हा पैसे न देता घेतलेला मी आनंद आहे बसल्या बसल्या, तर हा फुक्कटमध्ये तयार झालेला आनंद आहे, तो तुम्ही पण घेऊ शकता. तर अशा प्रकारे समजा तुम्ही बोललात तर परिस्थिती ही पॉझिटिव्ह होऊ शकते. So one more thing, patience, and people generally come around if they see that you're sincere and you're consistent in something. They stop teasing you, or they just realize this is you, this is your life, this is what you, and if they're good friends, they will come around, and if they don't, then maybe not the kind of people you want as friends anyway. तर तुमचा हा सतत प्रवाह जो हे आहे अनुष्ठान तुमचं जे आहे ते असेल, तर तुमच्या खरंच जीवनामध्ये बदल होईल, आणि जी लोक तुम्हाला चिडवत होती ती तुमची मित्र बनतील. पण जी लोक परत चिडवतच राहिली तर काय होईल, ते आपल्या वाटेला जातील आणि तुम्ही आपलं ध्यान सराव चालू ठेवाल, आणि त्याच्यामुळे तुमच्या मनावर असला कोणताच पगडा बसणार नाही. त्याच्या चिडवण्यामुळे तुमच्या मनामध्ये असं कोणतंही बदल, तुमच्या प्रॅक्टिसबद्दल तुम्हाला शंका तयार होणार नाही. तर त्यामुळे महत्त्वाचं जे आहे ते आपलं अनुसंधान जे आहे ते महत्त्वाचं आहे. I've seen many people who have this kind of problem, but they're just very patient and just carry on. And then after a while, maybe a few years, the same people who criticize or tease you or sarcastic, they start come to see me. I feel so depressed these days. Have you got some advice for me? Or, I have so many headaches with my teenage son. You seem so calm, you deal with everything so well.
can you give me some advice? And people actually starting to look to you as a teacher even, because you've shown them that you have received some real obvious benefits from your spiritual practice. मग आता हे मेडिसिन घेत असताना तथागतांची तुम्हाला फायदा होतच असतो आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेशन्स हा जवळ ठेवावा लागेल, कारण पेशन्स ठेवल्यानंतर तीच व्यक्ती जी चिडवणारी आहे ती तुमच्याकडे उद्या येऊ शकते. तुम्ही कसं काय करता बाबा, मला तर जगणं शक्य नाही, मला एवढं टेन्शन आहे, तुम्ही मला उत्तर द्या, तुम्ही माझे डॉक्टर आहात, असे प्रकार सुद्धा घडू शकतात. त्यामुळे तुमचा विश्वास जो आहे, विश्वास आणि त्याच्यासोबत संतती म्हणजे पेशन्स आणि प्रॅक्टिस हे दोघींचा सांगड जे आहे ते तुम्हाला घालायला हवी. So this lady over here has been... अनुमोदनी शेवटचा प्रश्न आहे, खूप थोडक्यात बोला, फक्त प्रश्न सांगा. माईक त्यांना जरा द्या, एकच प्रश्न घेऊ शकतो, आपल्याला बंद करायचं. कदम सर, बोला, त्यांना माईक द्या. मी हिरामन गायका. Please let this lady first. त्या महिलेला द्या प्लीज, त्या महिलेला. Yeah, just wait a minute. प्लीज माईक पास ऑन करा प्लीज. कदम सर, महत्वाचा प्रश्न होता, प्लीज. नाही, एक मिनिट, भंतेजींचा आपण अनादर करू शकत नाही. त्या महिलेने अगोदर सुरुवातीला हे केलं होतं आणि हा शेवटचा प्रश्न आहे, एकदम ब्रीफ, फक्त प्रश्न विचारा एका वाक्यामध्ये. वंदामी बंतेजी, दिस इज ज्योति स्पीकिंग. I wanted to ask regarding my grandma. I have been staying with my grandma since my childhood, and she was around 90 years old when she passed away. And now it's almost like 1 year, and I keep on guessing because I am into Buddhism from last 2 years, and I am attending classes also, but I am still in process. And I came to know about rebirth, and I keep on guessing where is she reborn, whether she's in hell or whether she's born as a human, whether she's suffering. And every day I do meditation and give a metta, and I keep on wondering whether it is helping her in any ways. And I don't have any answer for this. Thank you. I'm not sure I was able to hear all of that, but I'll just give a few reflection on separation from the ones we love, family members, and rebirth. Who was the person who passed away? Yes, grandmother. Grandmother, yes, okay. 90 years old. First of all, when we lose somebody we love, then we feel pain, and this is the price we pay for love. Okay, nothing comes free in life, and there is a certain amount of pain we must pay when we're separated from people we love. तर ज्योतिताईंचा प्रश्न होता की त्यांची आजी वारली आहे आणि ती फार दुःखात आहे आणि ती त्यांना आठवण करते, पण तिला असलं कोणतंच जे आहे सहाय्यक होत नाही आहे, तिचं दुःख तिला दूर करायचं आहे. तर भंतेजी म्हणतात की आपण ज्या लोकांना प्रेम करतो, ज्या लोकांसोबत आपण राहतो आणि ज्यांना आपण असं समजतो की हे आपल्यासोबत चिरकाल राहतील, तर असं कधी होत नाही. And so when we feel grief, it's like a wound, and the wound will gradually heal naturally if we keep it clean. The two ways that we allow infection into the wound is one, we try to stop ourselves thinking about our grief for the person who passed away, and the second is allow our mind to go over and over and over and over about the past. So these are two extreme ways that make the grief much more painful than it need to be. तर भंतेजींनी सांगितलंय की दोन प्रकारे आपण ते दुःख जे आहे सावरायचा प्रयत्न करू शकतो. एक तर प्रत्येक वेळेस त्या जखमेला तिथे पाहत राहायचं आणि त्याची हे करायची,
किती झालंय, काय झालंय, आणि दुसरं आहे की त्याला एकदा पट्टी लावल्यानंतर तिकडे पाहायचं नाही. तशा दोन पद्धती आहेत. So, sorry, I got some more things I want to say. So the middle way with regard to this topic is to recognize when thoughts of the person who passed away arise in your mind. This is a thought, and you allow it to pass away naturally. And then you can spread metta. You can say, may you be well. May you be well. Now it is impossible to read the primary source of Buddhist teaching in the sutta and deny the teaching of rebirth. It's there in every page. But the Buddha is teaching the way out of rebirth, and the Buddha is pointing to kamma, and volitional action, body, speech and mind, as determining the quality of our life, both in this life and in future lives. तर आपण तथागतांच्या शिकवणीकडे बघितलं तर प्रत्येक वेळेस आपल्याला पुनर्जन्माचा उल्लेख दिसतो कधी कधी, आणि आपण आपलं लक्ष तिकडे जाऊ शकतं. पण बंदेजींचं म्हणणं असं आहे की काया, वाचा आणि मनाने जे केलेले कर्म आहेत, ते आत्ताचे कर्म जे आहेत ते फार महत्वाचे आहेत. तर त्याच्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर हे फार लांब जाऊ शकतं. भंतेजींना फ्लाईट कॅच करायची आहे, तर त्यामुळे मी भंतेजींना रिक्वेस्ट करतो. So, what is our attitude as Buddhists to teachings of the Buddha that we cannot verify? Unless we have the direct memory of past lives, we cannot say absolutely it's true or it's not true. तर सत्य काय आणि असत्य काय हे जाणण्यासाठी आपण असं म्हणू शकत नाही की मला सत्य आणि असत्य माहिती आहे. So we care for the truth by not claiming that something must be true simply because we believe in it. तुम्ही विश्वास केला म्हणून ते सत्य होतं असं नाही. So I would say there is a lot of very strong evidence supporting the teaching of rebirth. So if you can, and I would say that there are many teachings of the Buddha, so many, that we can verify in our daily life. And every time we verify the teaching, oh yes, this is true. Oh yes, that's so true, that's right. And so again and again and again, through the small verification, you develop trust in the wisdom of the Buddha. So when the Buddha speaks about something beyond your capacity to know directly, then you can trust the Buddha. It's not 100% belief, but it's trust in the wisdom of the Buddha, which you have been putting to the test in your life. तर विश्वास हा फार मोठा भाग आहे, आणि छोट्या छोट्या गोष्टीतनं आपण ते व्हेरीफाय करू शकतो तथागतांची वाणी ही आपल्याला उपयोगी आहे की नाही. It is just Honorable, we have flight to catch, so we are already delayed. Okay. May I please request? Please, it's no. Let her just finish. Be brief. We have only 1 minute. My point. Okay, we're okay. My point was, it is causing worry to me whether she's born as human or whether she's in hell, and how to reduce her suffering if she is in hell. But I don't have any clue regarding this, and this disturbs me. It is been disturbing me since last 1 year. I can't hear. My grandma. I can't hear. Can you? My grandma, who passed away 1 year back. I am worried. It is causing worry to me whether she is born as human or whether she's born in hell. And in case if she is born in hell, then she might be going through a lot of pain,
and what do I do to reduce her pain, and I have no clue where she is. Please sit. Okay. Just for 2 minutes. Please sit. So there is nothing that you can do to prove 100% that your grandmother is in a good place. But you can go from your memories of your grandmother. Was she a good person, a kind person, generous person? Yes, I think I would say. I'm guessing. And for this reason, these are like her resources. This is what determines what happened in the next life. You create this good karma, and this will have a good result. So when you remember, you recall your grandmother, recall who she was, the things about her that you loved and respected, and remember, these are her treasures, and these are her resources that she has made use of in her next life. So this is not a proof, but this is I think a good and a skillful, wise way of thinking about it. थँक्यू. मला वाटतं त्यांना इंग्लिश कळतं, तर आपण सर्वांनी त्यांना धन्यवाद द्यायचं. मी तुम्हाला त्याचं ट्रान्सलेशन वैयक्तिक प्रश्न असल्यामुळे सांगत नाही. प्लीज आपण सगळे आता थांबूया. The gentleman over, yes. Sir, I want to take this gentleman's question. Honorable, the flight will get this thing. Just wait, he's been waiting for so long. Yeah. ओके, तुमचा प्रश्न विचारा, त्यांना माईक द्या. फक्त एका वाक्यात प्लीज विचारा, कारण फ्लाईट जाऊ शकते. भंतीजी कधीच कुणाला दुखवत नाहीत. आपणही आदर ठेवायला पाहिजे. जर भंतीजी आपल्याला एवढा मान देतात, तर आपण मान ठेवायला पाहिजे त्यांना. So I'll give just short answer. Yeah, go ahead. It's okay. हॅलो, सॉरी. बंतेजी, सर मी आपला मराठीमध्ये प्रश्न विचारतो. तर All are excited to ask many questions. गोयंका गुरुजी सांगतात आनापानसती. तर आनापानसती हे 2 पाऱ्यामध्ये केले जाते. सुरुवातीला आपण श्वासाकडे लक्ष देतो आणि दुसऱ्या पाऱ्यामध्ये आपण लक्ष केंद्रित करतो. अशा पद्धतीने गोयंका गुरुजी जे मूळ थेरवादाची जी पद्धत आहे त्या पद्धतीने आपण आनापानसती करतो. पण काही दिवसापूर्वी मी नाशिकला भंते आर्यवंश यांच्या संग्रामामध्ये त्यांचं संग्राम अटेंड केलं आणि भंते आर्यवंश सांगत होते की आपण आनापानसती या पद्धतीने केलं पाहिजे की आपण जेव्हा श्वास सोडतो तर त्यावेळेस आपल्यातल्या वाईट गोष्टी आपण बाहेर टाकतो आणि जेव्हा श्वास आतमध्ये घेतो त्यावेळेस आपल्या जेव्हा सोडताना वाईट गोष्टी बाहेर सोडतो आणि श्वास घेताना चांगल्या गोष्टी आतमध्ये घेतो, असा आपण विचार केला पाहिजे आनापानसती करताना. आणि त्रैलोक्य बौद्ध महासंघामध्ये जिथं मी काम करतो 32 वर्षापासून, आमच्यामध्ये 4 पद्धतीमध्ये आनापानसती 4 स्टेप्समध्ये आनापानसती शिकवली जाते. तर हाच प्रश्न आहे की खरं बुद्धांची शिकवण कोणती आहे आणि काय आपण स्वीकारलं पाहिजे. This question is quite complicated. He is asking about different people are teaching different ways Anapanasati. So, okay, so with Anapanasati or any other meditation technique, you need 3 qualities. This is mindfulness, clear comprehension, and balanced effort, not too tight, not too loose. So whatever the details of Anapanasati, it's not so important as long as you have those 3 qualities: mindfulness, sati, sampajanya, and atapi. Sati, sampajanya, आणि the third is sampajanya, and atapi. Atapi is like right effort. atapi म्हणजे ह्या 3 गोष्टी ह्या प्रत्येक आनापानसतीमध्ये असतात. जे तुम्ही जे विचार करताय ते आनापानसतीचा फॉर्म आहे. 4 टप्प्यांमध्ये 2 टप्प्यांमध्ये तो फॉर्म
जो आहे तो फक्त बाहेरील आवरण आहे आणि आतमध्ये जे आहे आनापानसतीचा उद्देश ह्या 3 गोष्टी डेव्हलप करण्यासाठी आहे. थँक्यू सो मच. धन्यवाद. इथल्या सगळ्या उपासक उपासिकांना आणि भंतेगण भिक्षुगण इथे आलेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा साधुवाद एकदा व्हावा. 3दा साधू सगळ्यांनी म्हणायचं आहे. साधू साधू साधू. If this the young lady who is trying to ask you a question, if you want to come up here, come up and see me here before I come up here. ब्लैक कलर के कपडे पहने हुए लड़की, यू प्लीज कम ऑन डायस. आणि बाकी इतर कुणीही कृपया मंचावर यायचं नाहीये. त्यांची फ्लाईट ऑलरेडी डिले झालेली आहे. फ्लाईट जाऊ शकते. कृपया. हां.